हाऊ आय कॅन मेक रिलेव्हंट टू द मार्केट. येस. आणि एक माइंडसेट आपण एक ठरवून घ्यायला पाहिजे की माझा रोल रिडंडंट होणार, माझा जॉब जाणार, असा गृहीत धरून आपण जर शिकायला सुरुवात केली तर देन स्काय इज द लिमिट. कंपनी कोणाला प्रायोरिटी देणार की हा सेन्स करू शकतो, हा काहीतरी लर्निंग ॲबिलिटी चांगली आहे, असा ॲटिट्यूड चांगला आहे, ह्या लोकांना ते कंपनी चान्स देते. त्यामुळे ह्या पद्धतीनं त्याचं रिलेव्हन्स आपल्याला आहे की फ्युचर सेन्सिंग हे जे स्किल आहे का गरजेचं आहे, हे माझ्यासाठी गरजेचं आहे. 70% डेव्हलपमेंट हॅपन्स वेन ही इज डुईंग समथिंग, म्हणजे प्रोजेक्ट आहे, समर इंटर्नशिप आहे. 20% डेव्हलपमेंट हॅपन्स वेन इज ऑब्झर्विंग समबडी, आणि ओनली 10% डेव्हलपमेंट हॅपन्स बाय रीडिंग ऑर इन ट्रेनिंग्स. सिनियर मॅनेजमेंट कोणी लक्षात ठेवत नाही की प्रश्न कसा आहे, ते लक्षात ठेवत कोणी विचारला हा प्रश्न वगैरे. ऑर्गनायझेशनमध्ये बऱ्याचदा आपण रडारवर असतो, म्हणजे तुमच्या मिटिंगमध्ये हा कसा बोलतो, हा येताना कसे उत्तरं देतो, हा इनिशिएटिव्स घेतो का, हे खूप अपेक्षा एम्प्लॉयला वाटेल अरे एवढं करायचं असतं काय, आम्हाला तर माहीतच नाही. की यू नीड सम स्पॉन्सर इन द ऑर्गनायझेशन हू विल स्पीक गुड अबाउट यू. डू यू हॅव युअर ॲलीज ऑर फ्रेंड्स इन द ऑर्गनायझेशन जे सिनियर लेवलमध्ये असतील की ज्यांना वाटतं की नाही लॉबिंग करणं गरजेचं. लॉबिंग म्हणजे बऱ्याचदा आपण काय म्हणतो मी आणि माझा बॉस, तसं नसतं. सतत अपस्किल म्हणजे आत्ताही तुम्ही आपण स्किल्स अक्वायर केले, तर ते काय स्किल्स असू शकतील जे अक्वायर करणं गरजेचं आहे मला या ऑलरेडी मार्केटमध्ये सस्टेन करायचं असेल तर? हॅलो हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजेच चॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि तुम्ही ए आयचा एपिसोड बघितला असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की ए आय काय रणकंदन माजवणार आहे आत्ताच्या आपल्या कॉर्पोरेट विश्वामध्ये. सो घाबरून जायचं कारण नाही. त्यासाठीच आज आपला विषय आहे की आपण ह्या जगात रिस्किल कसं केलं पाहिजे, अपस्किल कसं केलं पाहिजे, काय पद्धतीने आपण अप्रोच केलं पाहिजे. नवीन तुम्ही जॉब शोधत असाल तरीही, किंवा तुमचा आत्ता जॉब चालू असेल तरी, किंवा तुम्ही गॅपनंतर परत जॉब करणार असाल तर काय पद्धतीने अप्रोच केलं पाहिजे, या सगळ्या प्रश्नांवरती बोलायला आज आपल्या गेस्टना बोलवलेलं आहे. आज आपल्यासोबत आहेत विनोद बेडवाईक सर. सर खूप खूप वेलकम तुमच्या शोवरती. सर पीपल अँड कल्चर डायरेक्टर आहेत सकाळ मीडिया ग्रुपचे, आणि सरांनी खूप पुस्तकं लिहिलेली आहेत या विषयांवरती. सरांचं कॉलेज टू कॉर्पोरेट वाया इंटरव्ह्यू नावाचं पुस्तक आहे, त्याची लिंक दिलेली आहे. त्याच्याबद्दले बरेचसे मुद्दे आज आपण डिस्कस करणार आहोत, आणि बऱ्याच गोष्टींमध्ये आम्ही खूप एक्सायटेड आहोत आजच्या टॉपिकबद्दल खरं तर. येस. आणि गेल्या एपिसोडमध्ये आपण शार्दूल म्हणाल तसं हे डिस्कस केलं होतं की कसं आपण ए आयमुळे गोष्टी बदलत आहेत, मार्केट काय सिच्युएशन्स आहेत, पण अपस्किलबद्दल बोललो होतो. तर आपण आय थिंक त्याच्याबद्दल आज बोलणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 70% लोक जी आपले एपिसोड्स बघतात त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. म्हणजे आम्ही जर या पद्धतीचा कॉन्टेंट परत परत तुमच्यापर्यंत आणावा अशी अपेक्षा असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. मी पुन्हा एपिसोडवरती येतो. तर ज्यावेळेस आपण जॉब मार्केटबद्दल बोलतो सर, त्यावेळेस एक सतत असं असतं की आत्ताचे जे म्हणजे 2 टप्प्यांमध्ये एक तर बघू शकतो आपण, जे आमच्यासारख्या वयातली लोक आहेत जी आत्ता साधारण काहीतरी जॉब करतायत, 10-12 वर्षांचं त्यांचं करिअर आहे आणि पुढे काहीतरी करिअर बाकी आहे, त्या लोकांना अपस्किल करण्याची गरज आहे. कारण जसे काय टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट चेंजेस आहेत. आणि दुसरा एक गट आहे जे आत्ता जस्ट कॉलेज पासआउट होत आहेत, ज्यांना कॉलेजसोबत बाहेर पडताना अदर दॅन डिग्री काहीतरी घेऊन बाहेर पडायचं आहे. तर अशा वेळेस अशा जॉब मार्केटमध्ये बाहेर पडताना आपण काय स्किल्स असणं गरजेचं आहे त्या मार्केटसाठी? आपण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे, आणि तो म्हणजे हे जे टेक्नॉलॉजिकल डिस्ट्रप्शन्स आहेत, आपण काय म्हणू, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असू दे, सेन्सर टेक्नॉलॉजी असू दे, IoT असू दे, हे आपण खूप वर्षापासून ऐकत आलेलं आहे. म्हणजे कोविडनंतर आपण म्हणूया की ते डिजिटल ॲक्सेलरेशन झालं, म्हणजे ते जास्त जोमाने पुढे यायला लागलं. त्याचे काही वेगवेगळे प्रयोग झाले आहेत. तेव्हासुद्धा बऱ्यापैकी हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर पूर्वी पण होत होताच. पण आता ज्या पद्धतीनं ते डिस्टर्ब करतं आहे जॉब मार्केट, तर थोडा चिंतेचा विषय वाटण्याची शक्यता प्रत्येकाला आहे. आपण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायला पाहिजे की जे काही होतं, कारण चेंज इज कॉन्स्टंट, म्हणजे बदल हे होत राहणार, आणि बदलाशिवाय काही ते थ्रिल येणार नाही लाईफमध्ये. फक्त एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण त्याचं बाऊ न बाळगा, म्हणजे त्याची भीती न बाळगता ते आपल्याला कॉम्प्लिमेंट कसं करता येईल ते एक समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सने तुमचे जॉब जातील का, तर याचं उत्तर जातील परहॅप्स, डिपेंडिंग अपॉन तुम्ही कोणत्या जॉबमध्ये आहेत. म्हणजे आपण असं म्हटलं की, आणि बरेच तज्ज्ञ असं म्हणतात की जे रिपिटेटिव्ह नेचरचे जॉब आहे, जे कॉस्ट इफेक्टिव्ह, जिथं कॉस्ट वाचू शकेल, किंवा जिथं टॅलेंट इझिली अवेलेबल नाही आहे,
अशा पद्धतीचे जॉब आर्टिफिशियल इंटेलिजन्स घेऊ शकतील. ऑटोमेशनचं पण ते तसंच पूर्वी व्हायचं. फॅक्टरीमध्ये ऑटोमेशन आले, रोबोज आले. ती इंडियामध्ये टेक्नॉलॉजी रोबोज घ्यायची की माणसाकडून करून घ्यायचं हा अगेन कॉस्टचा प्रश्न आहे. पण जर रोबोज स्वस्त झाले तर कदाचित कामगारांचे पण जॉब जातील. त्यामुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे आपण संधी म्हणून बघायला पाहिजे. आणि हे करत असताना त्याचा आपण फायदा कसा करून घेऊ, त्या दृष्टीने आपले स्किल सेट कसे वाढवाल ते बघायला पाहिजे. बरोबर. आता आपण असं म्हणतो की कालच ते मायक्रोसॉफ्टचा मोठा इश्यू झाला आणि सगळीकडे झालं. आणि एअरपोर्टवर एक बोर्डिंग पास मी बघितला, तो हाताने लिहून दिलेला होता. टेक्नॉलॉजीचे कधी कधी लिमिटेशन्स असतात आणि हे लिमिटेशन जर आपण समजून घेतले की टेक्नॉलॉजी कोणतीही असू द्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असू द्या, ह्या काय नवनवीन टेक्नॉलॉजी येतील भविष्यामध्ये, त्याचे लिमिटेशन काय ते आपण समजून घेतले आणि त्या लिमिटेशनच्या पद्धतीनं आपण आपल्या स्किल सेटवर लक्ष दिलं तर मला वाटतं की आपण बऱ्यापैकी मार्केटमध्ये सस्टेनेबल राहू शकतो. ओके. पण आपण आता स्किल्सबद्दल बोलत होतो ना, तर असे काय स्किल्स असतील जे आता अपस्किल करायचं म्हटलं मी तर आता मी काल परवा एक रील बघत होतो, त्याच्यात एक मला माहीत नाही कुठल्या तरी न्यूज चॅनलवरचं डिबेट चाललं होतं. त्यात एक माणूस म्हणत होता की डेव्हलपर किंवा कोडर बनण्यापेक्षा आय वुड प्रेफर की प्लंबर बनू आणि त्यांना कदाचित जॉबची सिक्युरिटी जास्त आहे. तर अशा पद्धतीचे ज्यावेळेस आपल्याला ऐकू येतं त्यावेळेस सतत अपस्किल म्हणजे आत्ताही तुम्ही आपण स्किल्स अक्वायर केले, तर ते काय स्किल्स असू शकतील जे अक्वायर करणं गरजेचं आहे मला या ऑलरेडी मार्केटमध्ये सस्टेन करायचं असेल तर? आता आपण त्याच्यामध्ये 3 गोष्टींनी एक विचार करूया. पहिला म्हणजे जे आपले फंक्शनल स्किल्स, म्हणजे जर तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर असाल तर तुमच्या फील्डशी रिलेटेड असलेले स्किल, तो झाला आपण फंक्शनल किंवा डोमेन म्हणूया. दुसरा जे होतो आपण कॉम्पिटन्सी किंवा कॉपेबिलिटीजचे जे स्किल्स असतात, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये लिडरशिप असू शकेल, क्रिएटिव्हिटी असू शकेल, क्रिटिकल थिंकिंग असेल, ॲनालिटिकल स्किल असू शकेल. आणि तिसरं जे हे करत असताना ऑर्गनायझेशनमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी किंवा बिझनेस असो काही असेल, जे बिहेवियर आपल्याला डेमॉन्स्ट्रेट करावे लागतात. ह्या 3 पिलरमध्ये जर आपण आपलं प्लॅन बनवला तर ते थोडं बघावं लागेल. म्हणजे आणि एव्हरीडे आपण रिइन्व्हेंट करतो का? म्हणजे फॉर एक्झाम्पल नॉर्मली ह्युमन टेंडन्सी कम्फर्ट झोनमध्ये जाण्याची असते बऱ्याचदा. आणि ती कम्फर्ट झोनमध्ये कशी जाते की बऱ्याचदा जॉब लागला की मग आता जॉब आपला परमनंट आहे असं गृहीत धरून, किंवा जे मी एखाद्याने MBA केलं असेल किंवा एखाद्याने सॉफ्टवेअर इंजिनियर असेल, तो पर्टिक्युलर फील्डमध्ये तो गेला असेल तर त्याला वाटतं की आता माझं ते जग आहे आणि त्याच्या पलीकडे तो शिकण्याचा विचार करत नाही. एक चांगली आनंदाची गोष्ट अशी आहे की कंपनीज आर स्पेंडिंग लॉट ऑफ मनी ऑन दी डेव्हलपमेंट ऑफ द पीपल. म्हणजे ते एनकरेज करतात की तुम्ही शिका, तुम्ही नवनवीन स्किल शिकून घ्या. आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही 5 वर्ष 10 वर्ष, आता 3 वर्षाचा हॉरिझन घेऊन चालावं लागेल आपल्याला की ह्या पुढच्या 3 वर्षात मला काय करायचं आहे, म्हणजे कोणत्या पदावर जायचं आहे, मला कोणते स्किल शिकून घ्यायचे आहे, त्याची आपण जर इन्व्हेंटरी केली की जर मी सॉफ्टवेअर इंजिनियर असेल तर हे कोणते ॲब्सोल्यूट होण्याची शक्यता आहे. आता आपण कोडिंग म्हणतो फॉर एक्झाम्पल, पण मला नाही वाटत की ChatGPT वगैरे ते कोड देईल, पण हाय एंड कोडिंगसाठी तुम्हाला ह्युमन हेच लागणार आहे, इंटरव्हेन्शन लागेल. ChatGPTला प्रॉम्प्ट देताना सुद्धा थोडं डोकं लावावं लागेल. नाहीतर आपण बघतो की आजकाल म्हणजे मी बरेचसे लेटर वगैरे बघतो, ते असं वाटायला लोकांची इंग्लिश एक्सलंट होऊन गेली ऑल ऑफ सडन. म्हणजे व्हिक्टोरियन इंग्लिश सारखं त्यांचं आजकाल हे झालं आहे. म्हणजे असं वाटतं की अचानक हा बदल कुठून आला. लोक एफर्ट्स टाकत नाहीत त्याच्यावर. तर ते एफर्ट्स म्हणजे तुम्हाला आता थोडं एक्स्ट्रा माईल जाऊन, म्हणजे थोडंसं स्वतःला स्ट्रेच करून, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मी मार्केटिंग ॲनालिस्टच्या रोलमध्ये आहे, पण मार्केटिंग ॲनालिस्ट म्हणजे फक्त त्याचं ॲनालिसिस करणं आणि त्या ग्राफ्समध्ये मांडणं आहे का? त्याच्या पुढं जाऊन मग काय आहे की ते डिसिजन मेकिंगसाठी मला काय करता येईल. म्हणजे एक पीटर सेंजने एक नॉलेज मॅनेजमेंटची एक लॅडर सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये म्हणतो की आपण आता ह्या सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे आपल्या मार्केटमध्ये, व्हॉट्सअपवर इन्फॉर्मेशन आहे सगळीकडे, दॅट इज अ इन्फॉर्मेशन. ती इन्फॉर्मेशन आपण डेटामध्ये कशी कलेक्ट करू शकू. मग ते डेटामध्ये एका स्ट्रक्चरमध्ये टाकणं, एक्सेल फाईलमध्ये टाकणं, त्याच्यानंतर ते व्हिज्युअलमध्ये आपण कन्वर्ट करतो, म्हणजे ते ज्याला आपण म्हणतो की ती नॉलेजमध्ये कन्वर्ट करतो डिसिजन मेकिंगसाठी. आता बिझनेस ॲनालिस्ट असेल, मार्केटिंग, तो नॉलेजपर्यंत जातो आणि त्याच्या पुढे जात नाही. पण त्याच्या पुढची एक स्टेज अशी आहे की नॉलेज नंतर येतं विजडम. तो जर तुम्ही की हा डेटा कुठं कशा पद्धतीनं वापरायला पाहिजे, याचा रिलेव्हन्स काय आहे त्याच्यासाठी, म्हणजे आपल्या भविष्यासाठी, त्याचा जर उपयोग करून घेतला तर ती 34 स्टेप आपल्याला शिकून घ्यावी लागेल. म्हणजे आत्ता आपण काय करतो, इन्फॉर्मेशन, डेटा, ॲनालिसिस आणि नॉलेजपर्यंत येतो. नॉलेजच्या पुढं काय,
दॅट इज विजडम. आणि ते विजडम तुम्ही तुमच्या मॅनेजमेंटला जर अपग्रेड करत असाल, त्यांना काहीतरी इन्फॉर्मेशन देत असाल, तर इट शुड बी इझी फॉर देम टू टेक द डिसिजन्स. दुसरं आपण कोडरचं जर आपण तुम्ही हे सांगितलं आहे, तर बेसिक कोडिंग कदाचित करेल, ॲनालिसिस होईल, इंटरमिडिएट कोडिंग पण करेल, पण त्याच्या नेक्स्ट लेवलमध्ये ते कोडिंग कसं करायचं, ते प्रोग्रामिंग तर शेवटी त्या ChatGPTला देण्यासाठी तुम्हाला कोणीतरी सॉफ्टवेअर इंजिनियर लागेल. ते स्किल खूप निश प्रकारचे, निश ज्याला म्हणतो ना आपण, की हे इझिली अवेलेबल मार्केट आहे. त्यामुळं आत्ता म्हणजे मी नेहमी सांगतो की 3 वर्षाचं हरिजन ठेवताना टी शेप लर्निंग नावाचा एक कॉन्सेप्ट, जुना कॉन्सेप्ट आहे, हे काय नवीन नाही. टी शेप म्हणजे तुम्ही एका याच्यामध्ये खूप एक्सपर्ट आहात आणि देन 2 स्किल तुम्ही फ्युचरच्या दृष्टीने शिकून घ्यायचे. हे दर 3 वर्षांनी करायचं. म्हणजे ज्याला म्हणतो की हाऊ आय कॅन मेक रिलेव्हंट टू द मार्केट. आणि एक माइंडसेट आपण एक ठरवून घ्यायला पाहिजे की माझा रोल रिडंडंट होणार, माझा जॉब जाणार, असा गृहीत धरून आपण जर शिकायला सुरुवात केली तर देन स्काय इज द लिमिट. म्हणजे तुम्हाला हळूहळू करते अरे. आणि देन ह्युमन पोटेन्शियल किती आहे. आपण कोविडच्या वेळेस काय काय प्रयोग केले आणि ते लोकांनी एक्सेप्ट केले, इझिली अडॉप्ट झाले त्या सिच्युएशनप्रमाणे. त्यामुळं ह्युमन पोटेन्शियल इज अमेझिंग. त्यामुळे ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स घाबरून न जाता ते पोटेन्शियल वापरून आपण एक्स्ट्रा काय करू शकतो, जे टेक्नॉलॉजी करू शकणार नाही, ते स्किल सेट जर आपण सोडून गेलं तर ते महत्त्वाचं राहील. म्हणजे हे फंक्शनलबद्दल झालं. बिहेवियरल जर बघितलं आपण, म्हणजे आपण कॉम्पिटन्सीज कॅपेबिलिटीचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये एक आणि आता तर बेसिक झालं आहे, कम्युनिकेशन स्किल, लिडरशिप स्किल. आज कोणी प्रत्येक स्टुडंट प्रत्येक म्हणतो की माझं ग्रेट कम्युनिकेशन, आणि ते असणारच आहे. आता एक्सपोजर वाढलं आहे, इंटरनेट आहे, म्हणजे पूर्वीसारखं नाही की तुम्हाला रेफरन्स बुक्स म्हणून लायब्ररीत जावं लागायचं. तर एव्हरीथिंग इज अवेलेबल. त्यामुळे तुमचं नॉलेज आहे, कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, लिडरशिप आहे, बाकीच्या गोष्टी पण तुमच्याकडे. आता डिफरन्शिएटर राहिलेलं नाही आहे. पण त्याच्यामध्ये कम्युनिकेशन असेल तर मग मी आर्टफुल कम्युनिकेशन कसं करू शकेल. म्हणजे निव्वळ कम्युनिकेशन न करता ते मला इन्फ्लुअन्स करायचं आहे त्या माणसाला, तर मी काय टॅक्टिक. मग त्याच्यामध्ये स्टोरी टेलिंग आलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे तुमच्या कम्युनिकेशनच्या स्टाईल आली तुमची स्वतःची. यू कॅन क्रिएट युअर ओन सिग्नेचर स्टाईल. म्हणजे आपण म्हणतो की काही लोक खूप सिम्पल, म्हणजे तो एक ॲक्टर आपला कोण जो एक्सपायर झाला कॅन्सर, इरफान खान, त्याची डायलॉग डिलिव्हरी किती सिम्पल होती, पण पॉप्युलर झाली की नाही त्याची. म्हणजे ते कम्युनिकेशन स्टाईल आपण कशा पद्धतीनं जनरेट करतो, म्हणजे ते कशा पद्धतीनं क्रिएट करतो, ते झालं. म्हणजे हे बेसिक स्किल जे आहेत, आता आपण म्हणतो जे डिफरन्शिएट करायचं असेल तर थोडं वेगळ्या पद्धतीनं आपल्याला विचार करावा लागेल. तर डिसिजन मेकिंग आहे, किंवा ज्याला आपण म्हणू की स्ट्रॅटेजी बिल्डिंग आहे. स्ट्रॅटेजीचे सर्व मॅप्स तयार आहेत, अकॅडमिक्स गुगलमध्ये सर्व मॉडेल्स तयार आहे, पण ती स्ट्रॅटेजी खरंच रिलेव्हंट करण्यासाठी माझं तेवढं नॉलेज आहे का. माझं एक म्हणजे नेहमी तक्रार असते की बऱ्याचदा काय होतं, जेव्हा मी इंटरॅक्ट करतो स्पेसिफिकली जनजेट किंवा अल्फा जनरेशन, हे सुपरफिशियल खूप आहे. म्हणजे त्यांना सर्व माहीत आहे पण डीपमध्ये काय माहीत नाही. पण एखादं नॉलेज क्षेत्र असं निवडून घ्यायचं किंवा एखादा एरिया असा निवडून घेतला की नाही मी याच्यात डीप जाईल आणि बाकीचे मी जनरल ठेवील वगैरे, तर ते काहीतरी तो कोर आपल्याला आयडेंटिफाय करावा लागेल. ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून मला माझा कोर आयडेंटिफाय करायला पाहिजे, आणि देन आय हॅव टू बिल्ड माय स्ट्रॅटेजी की मला ह्या नेक्स्ट 3 वर्षामध्ये काय अचीव करायचं, पुढचे 3 वर्ष असं करत करत यू विल स्टार्ट एन्जॉईंग दॅट. आता राहिला प्रश्न आपल्या कॉम्पिटन्सीजचा, ती कोणते स्किल्स आहेत त्याच्यामध्ये. तर बऱ्याचदा म्हणजे लिडरशिपबद्दल म्हटलं जातं, आणि कोविड नंतर हे खूप प्रॉमिनंट झालं आहे की उद्या काय हे आज मला कळायला पाहिजे. म्हणजे उद्या काय होणार आहे, जे म्हणतात ना की काही जसं आपण म्हणतो की प्राण्यांना म्हणा किंवा इन्सेक्टला म्हणा, त्यांना वेदरचं वगैरे बरोबर सेन्स असतात, कारण त्यांचा 6th सेन्स, तो काय सेन्स असतो तो खूप स्ट्रॉंग असतो. कॅन वी डेव्हलप दॅट सेन्स. जर प्राणीसुद्धा म्हणजे ॲनिमल्स स्पेसिसमधल्या, वी आर ऑल्सो ॲनिमल, ते डेव्हलप करू शकतात तो सेन्स, कारण त्यांचा फोकस एरिया असतो, त्यांच्या माइंडमध्ये काहीतरी कंडिशन झालेलं असतं. आपण करू शकतो का तसं माइंड कंडिशन. ग्रेट प्रेडिक्शन कॅपॅबिलिटी, ज्याला असं म्हणू शकतो आपण की फ्युचर सेन्सिंग, म्हणजे काय येणार आहे. आणि हे कठीण वाटतं आपल्याला, पण जर आपण प्रॅक्टिस केली, कारण आपला ब्रेन तर इट्स अ कम्प्युटर, ती इन्फॉर्मेशन एखाद्या वेळेस आपण इन्फॉर्मेशन करतो, प्रोसेस करतो, ती स्टोअर होते, आणि आपली ती आपण जेव्हा डिसिजन घेतो ती आपल्या बॅक एक्सपिरियन्सवर आपण ती रिप्रोसेस करतो आणि ती आपण आउटपुट देतो. हे सिम्पल फंक्शन म्हणजे कम्प्युटरचं आहे, तेच आपल्या ब्रेनचं आहे. कॅन वी कंडिशन दॅट ब्रेन की नाही मला प्रेडिक्शन कसं करता येईल फ्युचरचं. इट कॅन बी इन युअर पर्सनल लाईफ, इट कॅन बी, तुम्ही कधी बघितलं असेल, कधी कधी आपल्याला सकाळी उठल्यावर असं वाटतं की आज काहीतरी चांगलं होणार आहे, कधी कधी वाटतं की अरे मला एन्झायटी होते, काहीतरी
बरोबर नाही आहे. हो. आणि नेमकं त्या पद्धतीनं 90% केसेसमध्ये थोडं होतं. ऑफिसमध्ये काहीतरी ट्रॅफिकच लागते, जाताना काहीतरी बॉस काहीतरी छापून काढतो, काहीतरी चुकीचं झालेलं असतं किंवा चांगलं पण झालेलं असतं की काहीतरी. हे सेन्स काय येतं? कारण वी हॅव दॅट कॅपेबिलिटी. आपण एवढे ज्याला म्हणतो की आपण हँडिकॅप झालेलं आहे की ते वाचन हे सर्व मोबाईल आणि याच्यामुळे आपण ती ॲसेस करत नाही. म्हणजे हे जेवढे आपण मोठमोठे बिझनेसमॅन का झाले असतील, कारण त्यांनी ती प्रेडिक्टेबिलिटी फ्युचरची ती समजून घेतली आणि ती कंडिशन केली. मग त्याला की फ्युचर सेन्सिंग, आपण कसा सेन्स करू शकू फ्युचर. दिस कॅन बी अबाउट द फ्युचर, दिस कॅन बी अबाउट म्हणजे इव्हन उद्या काय होईल, परवा काय होईल. आणि देर आर सम क्ल्यूज विच वी कॅन लर्न. आता ते ऑब्झर्वेशन येईल, आपला म्हणजे जे म्हणतो की कॉमन सेन्स काही असू शकतो, काही ऑब्झर्वेशन असेल, काही तुमचा सिक्स सेन्स असेल जो प्रत्येकाला असतो. आणि जर आपल्याला छोटे छोटे क्ल्यूज घेऊन कॅन वी बिल्ड अ बिग पिक्चर. प्राणी तसंच करतात ना, छोटे छोटे क्ल्यूज घेऊन एक मॉडेल क्रिएट करायचं. हे क्ल्यूज घेऊन बिझनेस काय आहे, छोटे मोठे कॉम्पोनंट एकत्र करून एक पझल सोडवायचं आणि एक मोठं पिक्चर क्रिएट करायचं. दॅट्स द फ्युचर सेन्सिंग. हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पण मला सर एक प्रश्न पडतो की पण हे जॉब मार्केटमध्ये कसं रेलेव्हंट आहे. म्हणजे फ्युचर सेन्सिंग आणि मी हे काही सॉफ्ट स्किल्स डेव्हलप केले. मी माझ्या डेस्कवर बसून काम करणार आहे किंवा आता तर मॅक्झिमम लोक हायब्रिड काम करतात, वर्क फ्रॉम होम आहे भरपूर लोकांचे, जिथे मी ते टीम मीटिंग ती मागे चालू आहे, मी माझं घरात वेगळंच काहीतरी काम करतो आहे आणि मी कोणाला भेटतही नाही आहे. तर अशा सिनेरिओजमध्ये ज्यावेळेस आय एम नॉट इवन इन कॉन्टॅक्ट विथ एनीबडी इन दी ऑफिस, मी कधीतरी एक कॉल आहे तो जॉईन करतो आहे आणि मी भलत्याच खोलीत आहे आणि मी मॅनेजरला सांगितलं नाही मी आलोच आणि मी म्हणून बाहेरच कुठेतरी आहे. अशा वेळेस हे सगळे सॉफ्ट स्किल्स कसे मी छान प्रश्न विचारला मी. तुमच्या पुस्तकात पण सर एक खूप सुंदर शब्द वापरला आहे की डोळस जॉब करणे. मला आय गेस ते याच्या रिलेटेड. हां, त्याचं मी उदाहरण सांगतो आता. आणि हे प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे. म्हणजे झालं असं की आपल्या अकाउंटला माणसं असतात कोणत्याही कंपनीमध्ये, मोठ्या अकाउंटमध्ये कमीत कमी किती 10-15 तरी लोक असतील. त्यांचं काम काय असतं की अकाउंटची बुक प्रोसेस करणं, बिल आली ती हे करणं, पेमेंट्स करणं आणि अकाउंट बुक क्रिएट करणं, अशी टिपिकल क्लेरिकल बीकॉम वगैरे जाणारे माणसं असतील. आता काय आलं आहे की 3-4 वर्षापूर्वी बॉट्स यायला लागले. म्हणजे आपल्याला माहीत आहे की बँकिंग क्षेत्रामध्ये तुम्ही जर डॉक्युमेंट अपलोड केले की तुमचं 5 मिनिटामध्ये तुमचं अप्रुव्हल होतं विदाऊट एनी ह्युमन इंटरव्हेन्शन. तिथे एक माणूस असतो, तो फक्त ते क्लिक करतो आणि हे होतं. म्हणजे पूर्वी काय असायचं आहे की तुम्ही फॉर्म भरा, मग तो येणार, मग ते करून 15-20 दिवस जायचे. आता ते काही सेकंदामध्ये ते काम होतं, कारण त्यांनी तिथं बॉट्स वापरायला सुरुवात केली अप्रुव्हल प्रोसेसमध्ये. आता अकाउंटमध्ये ही 5 माणसं जर काम करणं, आणि हे रिअल लाईफ एक्झाम्पल झालेलं आहे मोठ्या जाऊन, म्हणजे स्वतःच्या एका प्रिव्हियस ऑर्गनायझेशनमध्ये झालेलं आहे आणि अजूनही हे अशी होत आहेत. तो जो अकाउंटचा माणूस आहे त्या कंपनीने काय केलं आहे की त्यांनी एक बॉट इम्प्लिमेंट केले फायनान्समध्ये. त्यांनी म्हटलं की जर माझं परचेस ऑर्डर असेल, त्या वेंडरची इन्व्हॉइसिंग आली असेल, परचेस ऑर्डरवर तो नंबर असेल, इन्व्हॉइसवर तो नंबर असेल, तो मी स्कॅन करणार, ती मॅच झाली की ऑटोमॅटिक पेमेंट फॅक्टरी, म्हणजे मोठमोठ्या बँकेचे त्यांचे ते पेमेंटचं ते त्याला जोडून दिलं की दर फ्रायडेला पेमेंट होणार. त्यात जर एक जरी चुकीचा अंक आला तर पेमेंट रिजेक्ट होणार आणि तिथं मग ह्युमन इंटरव्हेन्शन येईल. मग आता ही 5 काम कोणी हे चेक करायचा, कोणी PO चेक करायचा, कोणी ते 5 माणसाचं काम नाही राहिलं आहे. बरोबर आहे, त्यातला फक्त एक लागणार आणि तोही ज्युनियर लेवलचा. तो म्हणाल की मी फक्त ते बारकोडचे ते चिकटवणार आणि ते स्कॅन करून पाठवणार आणि ते जाणार शेअर सर्व्हिसेसकडे आणि ऑटोमॅटिक झालं. ह्या 5 पैकी 4 लोकांचे जॉब गेले ना. जर यांनी हे केलं असतं की मी अकाउंटचं तेच वर्ष काम करतोय, ऑर्गनायझेशनमध्ये काय होते आहे याचं कुठंतरी क्लू लागतोय ना माणसाला, अंदाज येतो. किंवा मला स्वतःबद्दल ॲस्पिरेशन पाहिजे ना की मी हे करतोय, मला कधीतरी कंटाळा येणार ना आयुष्यामध्ये. जर मी हे सेन्स करू शकलो की हे अशी टेक्नॉलॉजी येणार आहे भविष्यामध्ये, तर मी काहीतरी रिपोर्टिंगचं दुसरं काम शिकून घेतलं. कंपनी शेवटी कसं आहे, आपण आजही हे थोडंसं डिबेट होत राहतं की चांगली माणसं मिळत नाही, एका बाजूने टॅलेंट स्केरिसिटी आहे, लोक सोडून जात आहेत. कंपनीला चांगले लोक पाहिजे असतात आणि तुमचं स्किल जरी रिलेव्हंट नसलं, पण जर कंपनीला वाटलं की हा माणूस चांगला आहे, हा याची ॲप्टिट्यूड चांगला आहे, याची शिकून घ्यायची तयारी आहे, ज्याला आपण लर्निंग ॲबिलिटी म्हणतो, ती असेल तर ते म्हणतात ठीक आहे आपण चान्स घेऊ. कारण शेवटी कोणतं ना कोणतं स्किल नवीन असतंच. म्हणजे AI जरी आलं किंवा आता प्रत्येक स्किल हे कधी ना कधी नवीन असतं, त्यामुळं ते शिकूनच घेतात ना. म्हणजे कम्प्युटर आले तेव्हा कोणाला कम्प्युटर माहीत होतं, किंवा सॉफ्टवेअर इंजिनियर एखादी काही टेक्नॉलॉजी आली ती नवीनच असते. कंपनी कोणाला प्रायोरिटी देणार, ह्या अशा लोकांना देणार की हा सेन्स करू शकतो, हा काहीतरी लर्निंग ॲबिलिटी चांगली आहे, असा ॲटिट्यूड चांगला आहे, ह्या लोकांना ते कंपनी चान्स
देते. त्यामुळं ह्या पद्धतीनं त्याचा रिलेव्हन्स आपल्याला आहे की फ्युचर सेन्सिंग हे जे स्किल आहे का गरजेचं आहे, हे माझ्यासाठी गरजेचं आहे. कंपनीला काय फरक पडेल न पडेल तो दुसरा आहे. त्यामुळे माझा जॉब म्हणा किंवा माझं करिअर किंवा माझं काहीतरी बिझनेसमध्ये रिलेव्हंट राहायचं. बिझनेसची असेच उदाहरण आहे कित्येक की दे वेर इरिलेव्हंट, त्यांचं बिझनेस बंद करावे लागेल. नोकियासारखं एक्झाम्पल आहे. नोकियासारखं एक्झाम्पल आहे. त्यामुळं हे माझ्यासाठी गरजेचं आहे. हा विचार आपण करायला पाहिजे की ठीक आहे ना, म्हणजे कम्फर्ट झोनपेक्षा हे मला काय करायचं ते महत्त्वाचं आहे. कंपनी मी जर केलं एक्स्ट्रा माहिती तर कंपनी मला डेफिनेटली देणारच आहे. सर फ्युचर सेन्सिंग आणि तुम्ही आता जसं म्हणाला की लक्ष असणं ह्याच्यासाठी काय सोर्सेस असू शकतात. म्हणजे मी लिंक्डइनवरती सतत बघितलं पाहिजे किंवा मी माझ्या ज्या स्किल्समध्ये किंवा ज्या टाईपच्या जॉबमध्ये मी त्याचे फोरम्स वाचले पाहिजेत किंवा त्याचे सेमिनार्स अटेंड केले पाहिजेत. काय केलं पाहिजे, कारण का सतत हे लक्षात ठेवणं गरजेचं. म्हणजे जेव्हा मी मार्केट रिसर्चमध्ये जॉब करायचो ना, तर माझं म्हणजे मला ही सतत भीती, म्हणजे ही खरं तर ही जी रिलेशनशिपमधली इन्सिक्युरिटी ती खरं जॉबमध्ये होती की सतत काहीतरी आपला जॉब जातोय की काय, म्हणून काहीतरी आम्ही चेक करत राहतो किंवा नवीन कुठलं टूल आलं आहे, नवीन काहीतरी आलं आहे. हे कसं केलं पाहिजे, कारण का आता मला मार्केट रिसर्चबद्दल माहिती आहे, पण लोकांनी काय केलं पाहिजे, हाऊ डू शूड, म्हणजे काय अप्रोचने गोष्टी शोधल्या पाहिजेत. एक तर आपला म्हणजे मी म्हणतो वाचन सोडायला नको. म्हणजे अनफॉर्च्युनेटली आजकाल झालं आहे की रीडिंग आपला स्पॅन ऑफ अटेन्शन खूप कमी झालेला आहे. आता ठीक आहे, रीडिंग असेल, मग आता पॉडकास्ट आहेत, व्हिडिओज आहेत बऱ्यापैकी, त्याच्यातून तुम्हाला नॉलेज मिळू शकेल. पण प्रोफेशनल नेटवर्क इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की मी नेहमी रिकमेंड करतो की तुम्ही इंट्रोवर्ट असा, एक्स्ट्रोवर्ट असा, काहीतरी नेटवर्कमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा तुमच्या फायद्यासाठी. हे तिथे जाऊन काही बडबड करायची नाही, पण तुम्ही लिसन, म्हणजे वी शुड बी लाईक स्पॉन्ज, जे ॲब्सॉर्ब करत राहिलं की कुठं काय सुरू आहे. म्हणजे आता आपण काल मायक्रोसॉफ्टची फेल्युअरती मोठं हे झालं आहे, अपडेटमुळं ते काहीतरी प्रॉब्लेम झाला. कधीतरी काहीतरी होत राहतं पॉलिटिकल. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की हे जे ट्रेंड्स आहेत, म्हणजे आपण म्हणू या जगामध्ये काय सुरू आहे असं विचार केला, तुम्ही असं डोळसपणे बघितलं तर खूप काही सुरू आहे. आणि हे सर्व जे चेंज आहेत ते 4 याच्यामध्ये आपण डिस्ट्रीब्यूट करूया. एक म्हणजे हे टेक्नॉलॉजिकल ट्रेंड जे आहेत, जे काय नवीन टेक्नॉलॉजी येते त्याचं काय, त्याच्या बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. प्रश्न फक्त आहे की ती इन्फॉर्मेशन कशी वापरायची आणि काय हे करता येईल. दुसरं जे येतोय ते आपले जिओ पॉलिटिकल थिंग्स आहे. म्हणजे काय काय सुरू आहे, युद्ध, ते रशियन युक्रेन. फॉर एक्झाम्पल बेंगलोरमध्ये आता जे झालं की कानडिगांना रिझर्वेशन आलं, हे याच्यामधून म्हणजे ठीक आहे, त्या गव्हर्नमेंटने ते डिसिजन मागे घेतला, ते बिल मागे घेतलं, पण हे काय सुरू आहे त्याचा क्ल्यू आपल्याला लागला तर आपल्याला थोडं हे होऊ शकेल. थर्ड इज अबाउट तुमचे वर्कप्लेस ट्रेंड काय, म्हणजे आजकाल जॉबच्या कंडिशन्स काय आहेत. आता काही कंपन्यांनी म्हटलं हायब्रिड इज ओके, काही कंपन्यांमध्ये नाही, आम्हाला तुम्ही या ऑफिसमध्ये. IT कंपन्यांचेच एक्झाम्पल आहे. काही जॉब घरून शक्य आहेत ते शक्य आहेत, पण ते का बोलवत आहेत, म्हणजे कोविडनंतर असं म्हणायचे आता काय, आता मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या सोडून आता सर्व घरून शक्य आहे, पण स्टील दे आर आस्किंग टू कम ॲट द ऑफिस. TCSने 5 days कंपल्सरी केलेलं आहे. अशा पद्धतीची ती उदाहरणं आहेत. आणि देन त्याच्याबद्दल पुढचा जे येतो की वर्कशी रिलेटेड, म्हणजे जॉब रिलेटेड असणारे ट्रेंड्स, म्हणजे कशा पद्धतीचे रोल्स अवेलेबल आहे, कॉम्पिटन्सीज काय गरजेचे आहे, हे मटेरियल खूप अवेलेबल आहे. फक्त प्रश्न आहे की तो आपण कसा फिल्टर करतो आणि त्याचा उपयोग स्वतःसाठी कसा करून घेऊ. मी तेच म्हटलं की ते इन्फॉर्मेशन, डेटा, नॉलेज अँड विजडम, तर विजडमचा जो अँगल आहे ना तिथं. आणि मी असं म्हणत नाही की खूप काही वाचा, खूप काही बघा, तुमच्याशी फोकस असणारे एरिया. आपला प्रॉब्लेम काय आहे की आपण खूप ग्रुप्सला सबस्क्राईब करून ठेवतो, लिंक्डइनवर सुद्धा खूप याला तुमच्याशी रिलेटेड, मी T-शेपमधले ते कोअर आणि 2 तुमचे वेगळे, याच्याशी फोकस करून तेच वाचायला सुरुवात केली ना तर बऱ्यापैकी नॉलेज. आणि आमच्या मॅनेजमेंटमध्ये म्हणा किंवा HR मध्ये एक टर्मिनॉलॉजी वापरतात की माणूस डेव्हलप कसा होतो. तो म्हणतं की माणसाची डेव्हलपमेंट 70% डेव्हलपमेंट हॅपन्स वेन ही इज डुईंग समथिंग. म्हणजे प्रोजेक्ट आहे, समर इंटर्नशिप आहे किंवा ॲक्च्युअल डुईंग द जॉब. 20% डेव्हलपमेंट हॅपन्स वेन इज ऑब्झर्विंग समबडी, किंवा कोणी त्याला कोच करतं आहे, मेंटर करतं आहे, असं सिनियर्सकडून वगैरे किंवा आईवडिलांकडून. आणि ओन्ली 10% डेव्हलपमेंट हॅपन्स बाय रीडिंग ऑर इन ट्रेनिंग्स. हां, त्यामुळं हे फक्त कंपन्यांनी नाही तर ॲज अ इंडिव्हिज्युअल म्हणून मी बनू का माझा 70-20-10% प्लॅन. म्हणजे स्टुडंट असेल तर तो म्हणेल की 70% ठीक आहे. आता स्टुडंट हे जे आहे ते ओन्ली प्रोफेसर किंवा कॉलेजवर डिपेंडंट राहतात, पण कित्येक पॅरेंटची दुकानं असतील
किंवा कित्येक मित्राचं काहीतरी व्हेंचर्स असतील, कॅन दे डू द इंटर्नशिप दे, ही इकोसिस्टम आपण तयार करायला पाहिजे की कॅन वी हेल्प देम, की ठीक आहे. आणि बऱ्याचदा तयारी नसते, लोकांना स्टायपेंड किती देणार, पण तुमच्या फायद्याची आहे ना. 70% तू 2 महिन्याची जरी इंटर्नशिप केली, म्हणजे आता तुमचं आहे एक चांगलं छान व्हेंचर आहे, एखाद्याला काही शिकायचं असेल तर काय हरकत आहे, समजा त्यांनी येऊन दोन्ही बाजूनी त्याला हे आहे. आणि दुसऱ्यांना ऑब्झर्व करणं, कोणीतरी मेंटर करणं, गाईड करणं, हा एक आपला म्हणजे ज्याला म्हणतो अकॅडमिक्स आणि इंडस्ट्रीजची मोठी गॅप आहे. कारण हे 70-20 इज मिसिंग. ते फक्त 10% क्लासरूमवर वगैरे फोकस करतायत. आणि इंडस्ट्रीमध्ये पण असं सुरू आहे की ट्रेनिंग घ्या, लोकांना ट्रेनिंगमध्ये इंटरेस्ट नाही. ॲक्च्युली असंच होतं की जनरली कॉर्पोरेटमध्ये ट्रेनिंग असलं की ओके सुट्टीचा दिवस आहे, वेकेशनचा टाइमपासचा दिवस आहे, ते आजकाल ते टॉगल स्विच पण करून देत नाहीत. मग तेच तिथे लॅपटॉपवरती चालू असतं आणि मोबाईलवरती काहीतरी मूवी चालू असतो आणि तो तुमचं नेटवर्क म्यूटवरती असतं आणि मोबाईल बघत बसता तुम्ही. सॉरी, तुमचं ट्रेनिंग म्यूटवरती असतं आणि तुम्ही मोबाईल बघत बसता. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पण बघितल्या पाहिजेत का? म्हणजे ट्रेनिंग सेमिनार ज्या तुमच्या ऑफिस देत आहे ते बघायला पाहिजे. कारण कदाचित एखादं ट्रेनिंग का आपल्याला हे वाटतं, कारण तिथं ते बसायला लावतात 8 कंटाळा येतो, बोर असतं ते. आणि त्यामुळे आता कंपनीनी म्हणजे आता 2 गोष्टी आहे की ते कसं एंगेजिंग करता येईल ते बघतायत. पण आजकाल आहे ना 2-2 तासाचे किंवा याचे पण ट्रेनिंग अवेलेबल आहे, किंवा छोटे व्हिडिओ बाईट्स, तुझं अर्ध्या तासाचा व्हिडिओ बाईट्स, लिंक्डइन लर्निंग नावाचे आहे, युडेमी आहे, खूप काही म्हणजे मी तर म्हणतो हे आताची पिढी फॉर्च्युनेट आहे की यांना एवढं अवेलेबल आहे सर्व. म्हणजे आपण आज आहे, तुम्ही इमॅजिन करा की एक काळ असा होता की रेफरन्स बुक आणि ते मोठमोठ्या लायब्ररीमध्ये जाऊन हे करावं लागेल, एवढं अवेलेबल नव्हतं. याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. आणि काही मुलं करतायत, म्हणजे इट इज नॉट द केस. तो फक्त ॲटिट्यूडचा प्रश्न आहे आणि कम्फर्टचा प्रश्न आहे. म्हणजे आणि लोकांच्या माइंडमध्ये असतं की हा ब्रँड आहे, इथं मी आता लागलो की कंपनी तर मोठी आहे, मला कुठं जायला सांगणार आहे. यू डोंट नो बडी. सतत आत्ता एक न्यूज धडकत राहते रोज. म्हणजे HR जर सेगमेंट तुम्ही उघडलात किंवा पीपल सेगमेंट उघडला तर प्रत्येक वेळेला इकॉनॉमिक टाइम्स होते की आज कोणी किती ले ऑफ केलं. म्हणजे लिटरली ते शेअर मार्केटच्या न्यूजसारखं आज किती पडले हे ह्या टाईपच्या न्यूज येत राहतात. आणि त्याच वेळेला एक कुठंतरी TCSची न्यूज येते की आमच्याकडे खरं तर 80,000 वेकन्सीज आहेत, पण आम्हाला स्किल्ड रिलेव्हंट लोक मिळत नाहीत. मग त्यावेळेला एक एम्प्लॉई म्हणून, करंट एम्प्लॉई म्हणून, हाऊ शुड आय पोर्ट्रे मायसेल्फ टू द ऑर्गनायझेशन? मला स्वतःला कसं प्रूव्ह करायचं की बाबा मी तुमच्या ऑर्गनायझेशनसाठी गरजेचं आहे, हे पोर्ट्रे कसं करायचं, किंवा कसं तू स्वतःला प्रिपेअर करायचं की बाबा मला काढून नाही टाकलं. म्हणजे लुकिंग ॲट HR पॉईंट ऑफ व्ह्यूने व्हॉट इज अ गुड एम्प्लॉई, हा थोडा कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा असू शकतो. कारण प्रत्येकाला वाटतं की मी तर करतोय, मला 100% देतोय. त्याच्यामध्ये आपण एक असं म्हणूया की एखाद्याला जर काही काम दिलं, टास्क दिलं आहे, सेल्सच्या एम्प्लॉईचं उदाहरण देऊया, तो करतोय टार्गेट, 100 रुपयाचं टार्गेट आहे, 100 रुपये अचीव केलं, पण तो म्हणतो की मला एक्सलंट द्यायला पाहिजे रेटिंग परफॉर्मन्स. का एक्सलंट? कारण तू 100% काम केलं आहे, सो मीट एक्सपेक्टेशन ना. तू 3 आहे रेटिंग, समजा 5 रेटिंग स्किल असेल तर तू जर 120 केलं तर यू आर एक्सलंट, किंवा 130 केलं तर एक्सलंट. पण आपली सेल्फ इमेज अशी असते की नाही, आय एम डुईंग ग्रेट. आता दुसरा प्रश्न काय असतो की बऱ्याचदा ओनरशिप आणि जबाबदारी घेणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण म्हणतो की ॲट्रिब्यूट करतो गोष्टी. कसं असतं की जर मार्केट खराब असेल, परिस्थिती खराब असेल, तर आपण कशाला ब्लेम करतो? परिस्थिती खराब आहे, मार्केट खराब आहे, काही बिझनेस होत नाही. पण तेच जर चांगलं झालं, एकदम बिझनेस मोठा आला, आपण काय म्हणतो? मी केलं आहे. म्हणजे हे सर्व असतं असं. म्हणजे हे प्रत्येक फील्डमध्ये आहे, म्हणजे इवन प्रत्येक प्रोफेशनमध्ये आहे. ते HR असू द्या, फायनान्स असू द्या, की जे चॅलेंजेस आहेत ते चॅलेंजेस एक्सटर्नल याच्यामुळे आहे, आणि जे काही मी अचीव केलं ते मी माझ्यामुळं केलं असं ते असतं. त्याला आपण म्हणतो की पीपल अट्रिब्यूट ॲज पर देअर कन्व्हिनियन्स. आता हे करत असताना चांगला एम्प्लॉई म्हणजे काय? त्याला एक असं म्हणतात की हे स्किल वगैरे तर असतातच प्रत्येकाकडे. कोणत्याही ऑर्गनायझेशनमध्ये तुमची व्हिजिबिलिटी प्लेस द रोल. तुम्ही किती व्हिजिबल आहात ऑर्गनायझेशनमध्ये. म्हणजे मल्टीनॅशनल ऑर्गनायझेशन्स किंवा मोठमोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये ते काय करतात की एक टॅलेंट कॅलिब्रेशन नावाचा प्रकार असतो. म्हणजे आपल्याला माहीत आहे की परफॉर्मन्स अप्रायझल होतात. त्याच्यानंतर ह्या ऑर्गनायझेशन काय करतात की ऑर्गनायझेशनचे 20% लोक ते आयडेंटिफाय करतात टॅलेंट म्हणून. आता जर मी प्रश्न विचारला की तुमच्यासाठी टॅलेंट कोण आहे,
तर आपण असं एव्हरीबडीज टॅलेंट असं ते म्हणत नाही. म्हणजे ते म्हणत असतील की माझ्या ऑर्गनायझेशनचे एम्प्लॉईज आर व्हॅल्युएबल वगैरे आम्ही प्रत्येकाला हे करतो, पण त्यातले फक्त 20% लोक कोण आहे ते आयडेंटिफाय करत असतात. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा ते बघतात की या माणसाचं पोटेन्शियल किती आहे. परफॉर्मन्स अँड पोटेन्शियल आर टू डिफरंट थिंग्स. परफॉर्मन्स म्हणजे तुम्ही हे काम दिले, त्या कामाच केलं 100%, पण पोटेन्शियलमध्ये तुम्ही 2 लेवल अप जाऊ शकता का, हे पोटेन्शियल. म्हणजे ॲटलिस्ट जर एखाद्याला हाय पोटेन्शियल म्हणत असेल, हाय परफॉर्मन्स असेल आणि परफॉर्मन्स असेल, त्याचा पोटेन्शियल असेल याची गॅरंटी नसते. एखादा चांगला सेल्सपर्सन, तो चांगला सेल्सपर्सन परफॉर्मन्स म्हणून चांगला आहे, पण त्याला 2 लेवल हे करून त्याला टीम लीडर केलं तर पोटेन्शियल तो फेल होऊ शकतो. सचिन तेंडुलकर वर्सेस सौरव गांगुली किंवा महेंद्रसिंग धोनी. म्हणजे सचिन तेंडुलकर वॉज अ ग्रेट क्रिकेटर, इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युटर, बट ॲज अ कॅप्टन एवढे काही प्रॉमिनंट कारकीर्द नाही आहे. पण तेच जर बघितलं तर महेंद्रसिंग धोनी म्हणा किंवा सौरव गांगुलीचं, त्यांनी पोटेन्शियल पण चांगलं आणि परफॉर्मन्स पण चांगलं. मग देन वी हॅव टू थिंक की मला इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युटरमध्ये, कारण बरेचसे लोक काय करतात की आजकाल ऑर्गनायझेशन रोल बेस व्हायला लागलं आहे. म्हणजे ते डिझिग्नेशन बेस नाही. लोकांना मला 3 वर्षांनी प्रमोशन मिळालं पाहिजे, मी आता एक्झिक्युटिव्ह, मला मॅनेजर व्हायला पाहिजे. ऑब्व्हियस गोष्टी नाही होत, ऑब्व्हियस होत नाही, कारण ते फक्त इथेच डिझिग्नेशन आणि ते ओनली इंटरनल. बाहेर कोण ओळखतो तुम्हाला काय, इट इज मोर ऑन रोल. मग ते आपण डिसिजन घ्यायला पाहिजे की मी ह्या रोलमध्ये जाऊन, आता मध्यंतरी एका मी नाव घेत नाही, एका IT कंपनीनी मार्केट खूप डिमांडिंग होतं म्हणून प्रत्येकाला प्रमोशन देऊन टाकलं. आणि ऑर्गनायझेशनमध्ये मग कोणी AVP, कोणी VP, कोणी डायरेक्टर असं केलं. मार्केट डाऊन झाल्यानंतर त्यांनी ते रिस्ट्रक्चरिंग केलं आणि त्यांचे ते म्हणे की नाही, हा परफॉर्म करायचा पण हा टीम लीडर म्हणून फेल गेला आहे, म्हणून त्याला आधीच्या रोलवर आणलं किंवा त्यांना जायला सांगितलं कंपनीच्या बाहेर. बापरे, चूक कंपनीची. मुळातच असं करायला नाही, पण लोक सोडून जाऊ नये म्हणून, अच्छा तू तुला मी हे देतो असं ते गळ्यातून माळ काढल्यासारखं राजाने तसे ते टायटल दिले. बरोबर आहे, पण शेवटी नुकसान कोणाचं झालं, कंपनीचं रेप्युटेशन खराब झालं. कारण त्या एम्प्लॉईजनी प्रत्येक याच्यावर त्याच्या विरुद्ध लिहिलं आणि हे की रिस्ट्रक्चरिंग एक्सरसाइजमध्ये हे गेलं. तर हे जे पोटेन्शियल आयडेंटिफिकेशनची डेफिनेशन जर आपण समजून घेतली की, आणि ही प्रत्येक ऑर्गनायझेशनची वेगळी असते. कदाचित इंडियन आणि छोट्या ऑर्गनायझेशनचं असेल तो ओनर बेस असेल, पण तो बघेल हा थोडा लर्निंग ॲबिलिटी आहे का याची, हा एक्स्ट्रा माईल जातो का, हा मला येऊन प्रत्येक गोष्ट सांगतो का, म्हणजे नॉट दुसऱ्यांबद्दल पण त्याच्याबद्दल फीडबॅक देतो का. मोठी ऑर्गनायझेशन असेल तर ते हे पोटेन्शियल ते त्यांच्या एक कॉम्पिटन्सी फ्रेमवर्क किंवा मॉडेल असतं. त्याच्यामध्ये प्रत्येक मॉडेलमध्ये मी 2-3-4 गोष्टी कॉमन बिघितलेल्या आहे वेगवेगळ्या कंपन्यामध्ये. एम्प्लॉईचं नेटवर्किंग आणि इन्फ्लुएन्सिंग स्किल स्ट्रॉंग असेल तर ते म्हणतात हा माणूस पुढे जाऊ शकतो. शेवटी काय बिझनेस किंवा काय कोणत्याही रोलमध्ये तुम्हाला नेटवर्क करावं लागतं, नेटवर्क करत असताना इन्फ्लुएन्स करावं लागतं. दुसरं म्हणतात की हा माणूस लर्निंग ॲबिलिटी याच्याकडे आहे का, म्हणजे पुढचे स्किल जे काय असेल तो किती लर्निंग हे करून घेतो. तिसरं असं म्हटलं आहे की याचा ॲक्युमेन म्हणा, त्याला बिझनेस ॲक्युमेन म्हणजे बिझनेसबद्दलची माहिती, पण ॲक्युमेन ज्याला आपण सोप्या पद्धतीने म्हणू की स्ट्रीट स्मार्टनेस. हा म्हणजे हा केला याच्यावर म्हणजे हा माणूस रिलायबल आहे थोडक्यात. आणि 4th थिंग आहे की हा परफॉर्मन्स देतो आहे का, म्हणजे रिझल्ट ओरिएंटेड आहे का. आता तुम्ही समजा एखाद्या कोणत्या इंटरनेटवर गेला आणि कंपनीची त्यांचं ते किंवा त्यांच्या एम्प्लॉईला विचारलं HR मध्ये किंवा डायरेक्ट, ते म्हणतील की याशी रिलेटेड असणारे काहीतरी कॉम्पिटन्सीज असतात आणि ते म्हणतात की ह्या माणसाचं पोटेन्शियल आहे. मग ते काय बघतात की, म्हणजे आता मी फनी एक्झाम्पल आहेत की आपल्या काही कंपन्यांमध्ये एखादीची ट्रान्सफर पुण्यावरून कुठेतरी कोकणात केली, रत्नागिरीला, तर त्यामध्ये मला हे दिले पेनल्टी, म्हणजे मला सजा दिली. बरोबर आहे, पण मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये धिस इज ऑपॉर्च्युनिटी. ते म्हणतात की कारण हा माणूस फर्स्ट टाईम राईट करू शकतो, जिथं प्रॉब्लेम आहे तिथं मी याला टाकतो, कारण याच्यात ती कॅपेबिलिटी आहे आणि ही विल लर्न टू डू दॅट्स. त्याला ती, कारण तो नवीन सिच्युएशनमध्ये जाऊन शिकू शकला तर दॅट इज अ लर्निंग ॲबिलिटी ही आज. म्हणजे हे एक महत्त्वाचं एकदा, म्हणजे तो शिकू शकतो फर्स्ट टाईम. म्हणजे चांगला एम्प्लॉय होण्यासाठी काय होतं की तुम्ही किती हिट घेऊ शकता, हिट म्हणजे करिअरची हिट, किती हिट घेऊ शकता. त्याच्यामध्ये एक आहे की एखादी गोष्ट सांगितली नंतर फर्स्ट टाईम राईट तुम्ही करता का, की तुम्हाला सुपरविजनची गरज आहे. सेकंड आहे की अशा सिच्युएशनमध्ये करता का की जिथं तुमचे रिस्क खूप आहे, फेल्युअरचे चान्सेस जास्त आहेत. तिसरी गोष्ट अशी असते की जर सक्सेसफुल झालं तर बॉस किंवा कंपनी तुझं क्रेडिट घेणार, फेल्युअर झालं तर म्हणा याच्यामुळे जाणार, म्हणजे तुमची पर्सनल स्टेक खूप आहेत. अशा या 3 गोष्टीच्या वातावरणामध्ये माणूस किती सस्टेन करू शकतो ते एक पोटेन्शियलचं ते बघतात.
दुसरी गोष्ट बघतात की याचं ॲस्पिरेशन खरंच आहे का. म्हणजे ट्रान्सफरचं उदाहरण दिलं, एखाद्याला वाटतं की अरे आता माझं घर सेटल झालं आहे, आता कुठं ट्रान्सफर हे करतं आहे. पण ॲस्पिरेशनमध्ये जर तुम्हाला चांगलं लँग्वेज येत असतील त्या याच्याप्रमाणे मोठ्या ऑर्गनायझेशनचं उदाहरण गेलं, आता मोठमोठ्या इंडियन मल्टीनॅशनल्स म्हणा किंवा मल्टीनॅशनल बघा, तिथं या कंट्रीतून त्या कंट्रीमध्ये कॉमन आहे किंवा या राज्यातून त्या राज्यामध्ये कॉमन आहे. कारण ते मुद्दाम पनिशमेंट म्हणून देत नाही व्हाईट कॉलरला हे ट्रान्सफर. इट इज बिकॉज दे सी द व्हॅल्यू इन टू दॅट. तो एक आपल्या माइंडमधला हे काढायला पाहिजे गैरसमज की ट्रान्सफर म्हणजे चुकीची. पण काही कंपन्यांमध्ये ते कदाचित त्यांचा एक्सपिरियन्स पण असेल, कदाचित पास्टमध्ये त्याची ट्रान्सफर त्यांनी काही केलं असेल म्हणून पण केली असेल, असं पण असण्याची शक्यता आहे. तर हे जेव्हा पोटेन्शियलची डेफिनेशन आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आणि ती तुम्ही ज्या कंपनी, म्हणजे मी प्रत्येकाला असंच सजेस्ट करेल की तुम्ही कोणत्याही कंपनीमध्ये जॉईन केल्यानंतर पहिले तुम्ही विचारा तुमच्या एचआरला किंवा तुमच्या मॅनेजमेंटला की तुम्ही पोटेन्शियल कसं आयडेंटिफाय करता. माहीत असणं केव्हाही ना चांगलं. काही कंपन्यामध्ये क्लिअरली सांगतात की आमचं हे मॉडेल आहे. प्रत्येक कंपनीचे गेल्यानंतर ते व्हॅल्यू स्टेटमेंट असतात लिहिलेले, मोठमोठे मिशन स्टेटमेंट असतात, तुमचं कॉन्ट्रीब्युशन त्यात तुम्ही कसं देऊ शकता. हा स्ट्रीट स्मार्ट सेट. आणि व्हिजिबिलिटी पॉईंट ऑफ व्ह्यू काय असतं की लोक म्हणजे सिनियर मॅनेजमेंट हे लक्षात ठेवत नाही की प्रश्न कसा मूर्ख, म्हणजे सिली क्वेश्चन्स दे डोंट थिंक. कोणी लक्षात ठेवत नाही की प्रश्न कसा आहे, ते लक्षात ठेवत कोणी विचारला हा प्रश्न वगैरे. म्हणजे बऱ्याचदा अपॉर्च्युनिटी घ्यायला पाहिजे की. आणि ऑर्गनायझेशनमध्ये बऱ्याचदा आपण रडारवर असतो, तुम्हाला ऑब्झर्व करत असतात लोक. म्हणजे तुमच्या मीटिंगमध्ये हा कसा बोलतो, हा येताना कसे उत्तरं देतो, हा इनिशिएटिव्स घेतो का. हे खूप अपेक्षा एम्प्लॉयला वाटेल अरे एवढं करायचं असतं काय, आम्हाला तर माहीतच नाही. पण आपण या गोष्टी करत असतो कधी कधी. जर आपण बघितलं तर आपण करत असतो, नवीन गोष्टी शिकत असतो, नवीन काहीतरी व्हिजिबिलिटी हे करण्यासाठी हे करत असतो. आणि एक पॉलिटिकल थिंग मी सांगतो जी कदाचित कोणी सांगणार नाही की यू नीड सम स्पॉन्सर इन द ऑर्गनायझेशन हू विल स्पीक गुड अबाउट यू. म्हणजे हे टॅलेंट आयडेंटिफाय करतानंतर बऱ्याच ऑर्गनायझेशनमध्ये फीडबॅक घेतात, अरे हा कसा करतोय, हा काय वगैरे. आणि काही मॅनेजर हुशार असतात, ते क्ल्यू घेऊन मग ते त्याला फीडबॅक देतात. अरे तू अप्रायझलच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल फीडबॅक देतात, ते काय असे स्वतःचं असतं पण त्यांनी काही ऐक्यू माहिती आहे. तर डू यू हॅव युअर ॲलीज ऑर फ्रेंड्स इन दी ऑर्गनायझेशन जे सिनियर लेवलमध्ये असतील की ज्यांना वाटतं की नाही लॉबिंग करणं गरजेचं. लॉबिंग म्हणजे बऱ्याचदा आपण काय म्हणतो मी आणि माझा बॉस, तसं नसतं. क्रॉस फंक्शनली रिलेशनशिप ठेवावी लागते. खूप गरजेचं, कारण मी रेग्युलर ऐकत असतो व्हिजिबिलिटी आपले बोलणारे लोक पाहिजेत. हो, व्हिजिबिलिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि मी म्हणतो हे याच्यासाठी नाही की तुम्हाला खूप, इट इज अ पर्सनल ब्रँडिंग. जसं आता आपण ब्रँडिंग करतो, लिंक्डइनवर लोक करतात पर्सनल ब्रँडिंग, असं प्रत्येकजण करतो. तुमच्या करिअरसाठी तुमचं पर्सनल ब्रँडिंग करणं गरजेचं आहे. जर समजा तुम्हाला वाटत असेल की बी अ ट्रेनर इन दी ऑर्गनायझेशन. म्हणजे बऱ्याच ऑर्गनायझेशन एनकरेज करतात की आपल्या एम्प्लॉईसाठी बाहेर खर्च केल्यापेक्षा तुम्ही ट्रेनर व्हा. ट्रेन द ट्रेनर नावाचे प्रोग्राम, पार्टिसिपेट इन टू दॅट. काही कमिटीज असतात भरपूर, पार्टिसिपेट इन टू दॅट. काही नवीन इनिशिएटिव्ह असतात. बऱ्याच ऑर्गनायझेशनमध्ये आयडिया बॉक्स, आयडिया जनरेशनचे टूल्स असतात, सजेशन स्कीम्स असतात. आणि लोकांना ऑपॉर्च्युनिटी काही लोक देतात ते चांगल्या पद्धतीने. हे अशा पद्धतीनं ऑर्गनायझेशनमधली व्हिजिबिलिटी नॉट ओनली म्हणजे ओनली फॉर डुईंग पर्सनल गेन बट फॉर द ऑर्गनायझेशन गेन ऑल्सो. बरोबर. आय थिंक दिस हायलाइट्स की नेटवर्किंग सुद्धा किती गरजेचं आहे. मी आता नेटवर्किंगबद्दलच बोलणार होतो पुढचा मुद्दा, की व्हिजिबिलिटी असण्यासाठी. कारण बऱ्याचदा असं होतं की माझं हे काम आहे, मी ऑफिसला जाणार, मी माझं काम करणार आणि त्याचा परत निघून जाणार. मी माझं काम वेळेत डिलिव्हर करतो आहे किंवा करते आहे आणि ते व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे माझा परफॉर्मन्स ओके आहे असं मला वाटतं. पण मी माझं काम करणार, निघून जाणार आणि आय फाइंड की तेवढंच ओके आहे. तर या सगळ्या म्हणजे मला ज्यावेळेस एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये ग्रो करायचं आहे किंवा तिथे टिकून राहायचं आहे, म्हणजे टिकून राहणं सुद्धा हल्ली खूप मोठी गोष्ट आहे. तर ग्रो करायचं आहे किंवा टिकून राहायचं आहे, तर या नेटवर्किंगचा किती फायदा होतो आणि कसं महत्त्वाचं आहे ते नेटवर्किंग करणं. नाही, नेटवर्किंग दोन म्हणजे एक तर विदिन दी ऑर्गनायझेशन आणि आउटसाईड दी ऑर्गनायझेशन. ओके. याचं एक गरजेचं काय आहे की आजकाल काय झालं आहे की समजा आता तुम्ही एका रोलमध्ये आहे, तुम्ही मॅनेजर आहे, तुम्ही 5 जणांची टीम हँडल करता, पण नॉट नेसेसरी तुम्हाला काही माहिती लागते ऑर्गनायझेशनमधली किंवा तुम्हाला तुमचं काम करून घेण्यासाठी दुसऱ्या डिपार्टमेंटसोबत कोऑर्डिनेट. कारण IT तर प्रोजेक्ट बेस्ड ऑर्गनायझेशनमध्ये तर असा प्रकार असतो की तुम्हाला कोणी रिपोर्ट करत नाही पण स्टील यू हॅव टू गेट द जॉब डाऊन. अशा वेळेस जर तुमचं नेटवर्किंग नसेल, तुमची रिलेशनशिप बिल्डिंग जर झालेली नसेल तर चॅलेंजेस येऊ शकतात.
म्हणजे ऑर्गनायझेशनमध्ये काय नॉलेज अवेलेबल आहे हे मला माहीत पाहिजे. बऱ्याचदा म्हणजे मला माहीत आहे की हे चावी दाबली की ही माहिती इथे येणार आणि रिलेवंट माणूस माझ्या ओळखीचा आहे का ऑर्गनायझेशनमध्ये. त्यामुळे नेटवर्किंग खूप गरजेचं आहे. आता ते कोणासोबत राईट नेटवर्किंग इज म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जस्ट कॉफी टेबल किंवा कॅन्टीनमध्ये याच्यासाठी ते नेटवर्किंग उपयोगात येईल याची गॅरंटी नाही आहे. पुढं करणं आणि गॉसिप करण्यावाला नेटवर्किंग नाही. वॉटर कूलर डिस्कशन फन म्हणून ठीक आहे, त्यातून काहीतरी ऑर्गनायझेशनची पल्स वगैरे समजते, काय सुरू आहे ते मिळतं. पण नेटवर्किंग म्हणजे विथ राईट पीपल. म्हणजे समजा तुम्ही आता एखाद्या प्रोजेक्ट टीममध्ये आहे, तुम्हाला एक टेक्नॉलॉजीचा माणूस असेल, एक अप्लिकेशनचा माणूस असेल, एक फायनान्सचा असेल, HR चा असेल. फायनान्सकडून तुम्हाला डेटा पाहिजे, अप्लिकेशनकडून तुम्हाला ते त्याच्याकडून करून घ्यायचं आहे, टेक्नॉलॉजीच्या माणसाकडून तुम्ही टेक्नॉलॉजिकल काय पाहिजे, कोटेशन बनवावे लागतात. आणि तुमच्या टीममध्ये ती कॉम्पिटन्सी नसते, कारण तुमच्या टीममधून फक्त ते डिलिव्हरी असतं. तर ती लोकं तुम्हाला रिपोर्ट करत नाही, ती त्यांच्या बॉसला रिपोर्ट करतात. मग मी बऱ्याचदा असं ऑब्झर्व केलं आहे की जी लोकांचं नेटवर्किंग चांगलं असतात ते बरोबर काही ना काही हे करून त्यांना माहिती लवकर मिळून जाते. हे मी बघितलं. सोर्स फिनटेक कंपनीत काम करायचो आणि तेव्हा मी प्रोडक्ट टीममध्ये काही 2 मित्र होते आणि प्रोडक्ट टीममध्ये गडबड चालू होती. म्हटलं काय चाललं, अरे नाही नवीन आपलं हे करतोय. आणि मग मी मार्केटिंगमध्ये होतो. मला अंदाज आला की ओके प्रोडक्ट टीम हालचाल करते, याचा अर्थ 2 महिन्यानंतर आपल्याकडे तो प्रोजेक्ट येणार आहे, त्याच्यासाठी हे लागणार आहे. मग मी प्रोडक्ट काय आधीच जरा विचारून घेतलं आणि यू हॅव टू सेन्स इट की काय चाललंय कंपनीत, म्हणजे ते कळू शकतं आपल्याला. ते इक्वेशन्स जर क्रिएट केले आपण आणि रेसिप्रोकेशन आहे, गिव्ह अँड टेक आहे. म्हणजे त्यांना मदत लागेल, तुम्ही मदत द्यावीच लागेल. इट इज नॉट अ वन साइडेड. सो यू हॅव टू रेसिप्रोकेट. आणि इन्फ्लुएन्सिंग म्हणजे तेच की नेटवर्किंग करत असताना तुम्ही त्यांना इन्फ्लुएन्स करू शकता का. स्टेक होल्डर मॅनेजमेंट इज अनदर थिंग की डिलिव्हरी देत असताना स्टेक होल्डर कॅन बी एक्सटर्नल वेंडर्स असू शकतात तुमचे. मग त्याच्यामध्ये देर आर डिफरंट टूल्स टू मॅनेज द स्टेक होल्डर. पण हा स्टेक होल्डर खरंच म्हणजे किती महत्त्वाचा आहे, याच्या हातात किती डिसिजन मेकिंग आहे, हा माणूस माझा प्रोजेक्ट डिरेल करू शकतो का, हे जर समजून घेतलं तर मग तुम्ही यू कॅन अप्रोच. मग ते तुमची स्ट्रॅटेजी की अच्छा मग काय थोडंसं इगो मसल और मे बी डेमॉन्स्ट्रेटिंग एम्पथी टुवर्ड्स हिम की नाही हे आहे, किंवा त्याला माहिती देऊन. बऱ्याचदा काय होतं, मी असं बघितलं आहे की आपण थोडं काही लोकांना विसरून जातो ऑर्गनायझेशनमध्ये, कारण तो इरिलेवंट असतो आणि नंतर कळतं की त्याने काहीतरी काढी केलेली आहे त्या प्रोजेक्टमध्ये. कारण तो महत्त्वाचा स्टेक होल्डर असतो पण त्याचा युगो अडवतो की मला का नाही विचारलं. आणि त्याचं काही विरोध नसतो त्या प्रोजेक्टला, त्याचं एवढंच असतं की मला इन्व्हॉल्व करून घ्यायला पाहिजे होतं. प्रत्येक देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे. म्हणजे मग आधीच कळलं की समजा आपण की ह्या प्रोजेक्टमध्ये माझे 1 2 3 4 5 हे नेटवर्क आहे आणि ते आपण म्हटलं की हा महत्त्वाचा आहे, याच्यात डिसिजन मेकिंग हा महत्त्वाचा नाही, त्याला इन्फॉर्म करून ठेवलं याच पण हा डिरेल करू शकतो. तर हे थोडं स्टेक होल्डर मॅनेजमेंट करावं लागतं. इंडिपेंडेंटली काम नाही करतात ना तुम्ही, ऑर्गनायझेशनमध्ये लोकांसोबत काम करतात, रिस्पेक्टिंग एव्हरीबडी. आपण जरी इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युटर माझं काम करतो असं आपल्याला वाटत असलं तर इट इज नॉट द केस. बरोबर. तिथं बऱ्याच गोष्टी इन्व्हॉल्व असतात. कारण अप्रेझलच्या वेळेला जो स्नॅपशॉट जातो अल्टिमेटली, तेव्हा त्या स्नॅपशॉटमध्ये बरेच स्टेक होल्डरकडनं रिव्ह्यू झालेले असतात. कारण का ते मॅनेज करणं, कारण का आजकाल त्या स्नॅपशॉटमध्ये इतक्या गोष्टी येतात की तुमचं विजिबिलिटी किती आहे, तुम्ही पार्टनरसोबत किती बोलताय, तुम्ही प्रश्न किती करताय, तुम्ही काय म्हणतात ऑर्गनायझेशनसाठी वेगळं काय केलं, तुमचं अटेंडन्स, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना हे पण करायचं आहे स्टेक होल्डर मॅनेजमेंट पण. आपल्याला काय वाटतं माझे टार्गेट अचीव झाले, पण इट इज व्हॉट. पण ऑर्गनायझेशन हाऊ पण बघतात. म्हणजे एनी व्हॅल्यू सिस्टीम केलेली आहे का, हा कंपनीचा ब्रँड ॲम्बेसिडर आहे की गॉसिपिंग करत फिरतोय, हे करतोय ते करतोय, ऑल दिस थिंग्स. तर त्या पद्धतीनं ती विजिबिलिटी पॉझिटिव्हली म्हणजे अँड नथिंग रॉंग, इट इज अ पर्सनल ब्रँडिंग इन दी ऑर्गनायझेशन. आता तुम्ही सर म्हणालात पर्सनल ब्रँडिंग आणि ब्रँड अँबॅसेडर म्हणून फिरतोय का, आणि ओंकारनी पण मगाशी विचारलं लिंक्डइन हा मुद्दा आला. लिंक्डइनवरती म्हणजे अत्यंत स्पेसिफिक हे आहे की लिंक्डइनवरती ॲक्टिव्ह असणं, माझ्या कंपनीतल्या छोट्या छोट्या अचिव्हमेंट्स प्राऊडली सांगणं. कारण मला बऱ्याचदा असं होतं नाही हे एवढ्याशा गोष्टीचं काय टाकायचं लिंक्डइनवरती, कुठे स्वतःची लाल करत बसताय. पण हे टाकणं गरजेचं आहे का, तुमच्या पर्सनल अपडेट्स, म्हणजे प्रोफेशनल पर्सनल अपडेट्स लिंक्डइनवरती टाकणं किंवा तुमचे ओपिनियन्स शेअर करणं, हे हाऊ इम्पॉर्टंट इट इज इन अ कॉर्पोरेट कल्चर. हा थोडासा म्हणजे आपण त्याला असं म्हणू शकू की त्यात थोडी मॅच्युरिटी पाहिजे. जे काय आपण शेअर करतो सोशल मीडिया कोणताही असो, तो प्रोफेशनल नेटवर्क, आता तर ChatGPT असल्यामुळं सर्व आता कहर झाला आहे, काय सर्व फिलॉसॉफर झाले ऑल दिस थिंग्स वगैरे, आणि ते लक्षात येतं.
तर तिथं बघायला पाहिजे की व्हॉट इज रिलेवंट आर वी शेअरिंग अ रिलेवंट इन्फॉर्मेशन. म्हणजे बऱ्याच कंपन्यांचे सिक्युरिटी रूल्स असतात, इन्फॉर्मेशन सिक्युरिटी रूल्स असतात, ते आपण ब्रेक करत नाहीत आहोत ना, किंवा काही कॉन्ट्रोवर्शियल ओपिनियन देत नाही आहे ना. म्हणजे त्या व्हॅल्यू सिस्टीमसोबत किंवा त्या रूल्स अँड गाईडलाईन्सनुसार जर आपण शेअर करणं, छोटी छोटी गोष्ट मुळीच शेअर करायला नको. पण समजा तुमची प्रोफेशनल अचिव्हमेंट असेल, एखादं ऑर्गनायझेशनशी खूप काही मोठा प्रोजेक्ट डिलिव्हर केला असेल, तर नथिंग रॉंग टू शेअर विथ द टार्गेट ग्रुप. आणि हे करत असताना हाऊ यू आर प्रोजेक्टिंग युअर सेल्फ ॲज द प्रोफेशनल. म्हणजे तुमची इमेज तुम्हाला कशी डेव्हलप करायची आहे मार्केटमध्ये, जॉब मार्केटमध्ये किंवा लीड जनरेशनसाठी, बिझनेससाठी तुम्हाला कसं प्रोजेक्ट करायचं आहे, त्यावर तुमची ती स्ट्रॅटेजी ठरायला पाहिजे की मी काय शेअर करायला पाहिजे. म्हणजे आपण कॉपी पेस्ट शेअर करायचं आहे की मी माझं ओपिनियन, फॉर एक्झाम्पल तुमचा निश एक समजूया की ॲनालिस्ट मार्केटबद्दलचा आहे, मग त्या मार्केटचे अपडेट तुम्ही शेअर करतात का तुम्ही. यू आर बिल्डिंग युअर प्रोफाईल अराउंड दॅट. म्हणजे जर मी एच आरमध्ये असेल तर मी एच आरचे ट्रेंड्स, एच आरचा त्या नवीन ट्रेंड्सचा ऑर्गनायझेशनवर इम्पॅक्ट किंवा काही हे शेअर करतो का ज्याला इंटरेस्ट असेल त्या ऑडियन्सला. तर आपल्याला ते कंटेंट क्रिएशन जे म्हणतो आपण ते क्युरेट करायला पाहिजे की खरंच रिलेवंट आहे का. बऱ्याचदा काय होतं की लोक ते कॅरीड अवे होतात, कारण व्ह्यूज आणि लाईकच्या नादामध्ये ते कॅरीड अवे आणि दे शेअर कॉपी पेस्ट इकडे तिकडे. म्हणजे काही स्टोरी तुम्ही बघितल्यानंतर प्रत्येकाने तीच स्टोरी शेअर केलेली असते. व्हॅल्यू एडिशन करतोय का हा प्रश्न. हां, व्हॅल्यू ॲडिशन. आणि ते व्हॅल्यू ॲडिशन लोकांसाठी नको, हे तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये होतं आहे का. आर यू प्रोजेक्टिंग युअर सेल्फ ॲज अ प्रोफेशनल. म्हणजे उद्या जर समजा तुमचं लिंक्डइन प्रोफाईल तुमच्या प्रॉस्पेक्ट एम्प्लॉयरनी बघितलं तर त्याचं इम्प्रेशन तुमच्याबद्दल कसं होईल. किंवा आणि लिंक्डइन इज इम्पॉर्टंट फॉर मार्केटिंग ऑल्सो. म्हणजे लीड जनरेट करून देतं तुम्ही. म्हणजे तुमचा एखादा प्रोडक्ट असेल, त्या प्रोडक्टची माहिती तुम्ही कशा पद्धतीनं तिथं हे करता, जेणेकरून तुम्ही टार्गेट ग्रुप जो आहे तुमचा कस्टमर बेस तिथपर्यंत तुम्ही असाल तर नक्कीच करायला हरकत नाही. फक्त ते ब्रँडिंग थोडं, कारण हा एक मोठा थोडा डिरेल होण्याची शक्यता असतं बऱ्याच लोकांना. कारण भीती हीच वाटते की अशी खूप लोक असतात जे ना येता जाता काहीही शेअर करत असतात. म्हणजे आपण त्यांना समोर भेटलो की माहिती असतं याला कशातलं काही कळत नाही, पण लिंक्डइनवरती एवढ्या पोस्टांवर पोस्टा टाकलेल्या असतात आणि हे या वर्कशॉपला गेलो आणि हे केलं, जगद्गुरू असतात त्याने फक्त माईक घेतलेला असतो आणि फोटो काढलेला असतो आणि दाखवत असं असतो की मी स्पीच दिलेलं आहे इकडे. तर ते म्हणजे तुम्ही वन ऑफ द 100 अटेंडीज असता आणि इन्व्हायटेड ॲज गेस्ट असं टाकतो. नाही, ते खरंच म्हणजे याच्यासाठी आधी आपण क्लिअर पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला पर्सनल ब्रँडिंग करायचं असेल तर हे ॲडोक होऊ शकत नाही. म्हणजे टी शेप मी सांगितलं की 3 वर्षाचं तुमचं खरंच काय अचीव करायचं आहे तो. जर त्या ऑडियन्सला काही उपयोग नसेल आणि तुमच्याही पर्सनॅलिटीला काही उपयोग होत नसेल, तुमच्या ऑर्गनायझेशनला काही उपयोग नसेल, डोंट पोस्ट. येस, आता कमिंग बॅक टू, म्हणजे आता आपण प्रायमरीली या लोकांबद्दल बोललो जे जॉब करतायत आता आणि त्यांना त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करायचं असेल किंवा तो जॉब रिटेन करायचा असेल तर काय केलं पाहिजे. आता आणखीन एक मेजर जसे वेगवेगळं टेक्नॉलॉजिकल चेंजेस होत आहेत, त्यातनं तर हे लक्षात येतं की आपण जसं आता कॉलेजमधनं बाहेर पडल्यानंतर जी डिग्री आहे तीच फक्त तुम्हाला जॉब मिळवून देईल असं नाही, तुम्हाला त्याच्यासोबत अजून सॉफ्ट स्किल्स लागणार आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही जॉब इंटरव्ह्यूजसाठी जाता, ज्यावेळेस कारण तिथे आपण जाताना प्रायमरीली एक CV घेऊन जातो 1-1.5 पानाचा, त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला फक्त 15 मिनटं मिळणार आहेत, 10 मिनटं मिळणार आहेत समोरच्या माणसासोबत. त्याच्यामध्ये तुम्हाला त्याला पटवून द्यायचं आहे की बाबा या रोलसाठी मी व्यवस्थित माणूस आहे. तर हाऊ डू यू प्रिपेअर फॉर दॅट इंटरव्ह्यू, कारण तोच खूप जास्त तुमचा महत्त्वाचा पॉईंट असतो टू ब्रेक इन टू दॅट ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशन काय बघतात कॅन्डिडेटमध्ये ते आपण तर एकतर प्रिपरेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे तुम्ही जायच्या आधी त्या रोलचा स्टडी केलेला आहे की तुमच्याकडून काय एक्सपेक्टेशन्स आहे, कारण त्याच्याबद्दल डेफिनेटली ते प्रश्न विचारते. दुसरा जो असतो, तुम्ही ऑर्गनायझेशनबद्दल काहीतरी स्टडी केला आहे का, त्यांच्या वेबसाईटवर जाऊन बघितलं आहे की त्यांचे प्रोडक्ट काय आहे, बिझनेसेस काय आहे. तुम्ही विचारलं तर बराच तो स्टडी मुलांचा नसतो. त्या ऑर्गनायझेशनबद्दल थोडी ॲडिशनल माहिती. तिसरी माहिती जर शक्य झालं तर, बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं इंटरव्ह्यूवर कोण आहे, पण जर आपण थोडं माहिती काढली की इंटरव्ह्यूवर कोण आहे, त्याचं लिंक्डइन प्रोफाईल बघितलं तर थोडंसं तुम्हाला क्ल्यू मिळेल की हा माणूस कसा आहे, काय आहे. आणि एखादी त्याच्या इंटरेस्टिंग काही गोष्टी समजा सांगता आली तुम्हाला त्यावेळेस, तर दॅट कॅन हेल्प. ह्या प्रिपरेशन पार्टमध्ये येतात. त्यानंतर ऑर्गनायझेशन काय बघतात, समजा एखादा कॅन्डिडेटकडे ते काय बघतील की हा माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये म्हणजे कल्चर फिट आहे का. म्हणजे
माझ्या ऑर्गनायझेशनचं कल्चर असं आहे की फ्री कल्चर आहे किंवा थोडं हायरर्किल कल्चर आहे, तर हा एकदम हायरर्किल कल्चर असेल आणि हा खूप एकदम ओपन असेल, हे पहिल्या नावाने हाक मारत असेल किंवा खूप फ्लेम्बॉयंट असेल. माझ्या ऑर्गनायझेशनचं कल्चर जर ॲग्रेसिव्ह असेल आणि हा मुलगा एकदम शांत वगैरे असेल काय, किंवा उलटट की ऑर्गनायझेशन इज द कूल अँड काम, रिस्पेक्ट टू एव्हरीबडी, आणि हाला हे ड्यूड वगैरे म्हणून ते हे आहे, तर कल्चर फिट इज व्हेरी इम्पॉर्टंट. दुसरा जो असतो की जॉब फिट तर आहेच, कारण हा जॉब फिट होणार का, आणि नवीन मुलगा असेल तर ॲटलिस्ट त्याचं नॉलेज आहे का. टेक्निकलमध्ये बऱ्याचदा ते सुपरफिशियल नॉलेज जातं, ते डिटेलमध्ये जास्त माहिती न सांगता जो काही कोर आहे, आणि बऱ्याचदा मुलं काय करतात की ते थोडंसं कवरअप करायचा प्रयत्न करतात, तर डायरेक्टली माहीत नसेल तर माहीत न सांगायला पाहिजे. तर ते जॉब फिटमध्ये हा दुसरा मुद्दा येतो. आणि तिसरा येतो टीम फिट, कारण त्या माणसाची काहीतरी टीम असेल त्या मॅनेजरची, आणि एखादाच वेगळा असेल. आता हे फिलॉसॉफिकली म्हणणं खूप सोपं आहे की वी वॉन्ट अ डायव्हर्सिटी आणि थोडासा वेगळा आमच्या टीममध्ये पाहिजे, पण ते प्रत्येक मॅनेजर तो व्ह्यू घेईल याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळं ह्या 3 गोष्टी, कल्चर फिट, जॉब फिट आणि टीम फिट आपण बघायला पाहिजे, आणि त्याचा स्टडी करून जर इंटरव्ह्यूला गेलं आणि कॉन्फिडंटली आपण तर तिथं स्वतःला त्या कॅन्डिडेटनी रिप्रेझेंट केलं स्वतःला, तर चान्सेस आर हाय. शेवटी कसं असतं की फ्रेशर्स असतात किंवा नवीन मुलांचा हा एक एक्सपेरिमेंटेशन असतं, आणि तुमची ती ट्यून जमायला पाहिजे. म्हणजे तुमचं खूप चांगलं स्किल सेट असलं तरी त्या मॅनेजरला वेगळ्या कारणामुळं नाही वाढू शकत तुम्ही. इट इज नथिंग रिलेटेड टू युअर, कदाचित यू आर नॉट, म्हणजे तुमच्यासाठी ती ऑर्गनायझेशन योग्य नाही आहे. त्यामुळं तिथं कॉन्फिडंट लूज न होऊ देता किंवा निराश न होता बघायला पाहिजे की बेटर नाही, नेक्स्ट दुसऱ्या ऑर्गनायझेशन माझ्यासाठी ही ऑर्गनायझेशन नाही आहे. कारण हे खूप महत्त्वाचं आहे समजून घेण्यासाठी, हाऊ अॅन इंटरव्ह्यूअर लुक्स ॲट युअर इंटरव्ह्यू. कारण आपण इंटरव्ह्यू देतो आणि आपल्याला असं वाटतं की अरे खूप मस्त झाला इंटरव्ह्यू, मला तर छान वाटतंय, आय एम व्हेरी कॉन्फिडंट, आणि त्याच्यानंतर कधीच कॉल येत नाही. कारण आपण काय म्हणतो की मी खूप बोललो आहे म्हणजे माझा इंटरव्ह्यू चांगला देणार, मी त्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं दिली. आता सिम्पल उदाहरण सांगतो, आणि मी माझ्या त्या पुस्तकामध्ये पण लिहिलेलं आहे की एक प्रश्न विचारला की अच्छा तू प्रोजेक्ट केला आहे, बीला किंवा MBAला प्रोजेक्ट केला आहे, त्या प्रोजेक्टमध्ये तू काही समजा इंटर्नशिप केली असेल, तो प्रोजेक्ट बनवला, त्या प्रोजेक्ट बनल्यानंतर 2 कॅन्डिडेट दोघांनी प्रोजेक्ट केला. एक म्हणाला की मी गेलो पण माझ्या सरांनी तो प्रोजेक्ट काही ॲक्सेप्ट केला नाही, त्यांनी खूप करेक्शन दिले, हे केले ते केले, मग तू काय केलंस. काही नाही, काय करणार, सर आहे शेवटी ते, म्हणजे असा तो एक. दुसरा कॅन्डिडेट म्हणेल की मी गेलो प्रोजेक्ट वगैरे हे केलं, मी ऐकून घेतलं सरांनी काय रिझन, कदाचित त्यांचे रिझन चांगले असेल, मी गेलो, मी चेंज केले आणि मग परत सबमिट तो केला. टू होम यू विल प्रेफर सेकंड वन. तर बऱ्याचदा काही प्रश्न जे असतात ना, ज्याला म्हणजे HR राऊंडमध्ये म्हणा किंवा सिनियर लेवलचे जे असतात, ते कॉम्पिटन्सी बेस इंटरव्ह्यू नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे त्यामध्ये फंक्शनल नॉलेज पण ॲसेस करतात आणि त्या माणसाचा ॲटिट्यूड कसा आहे तो पण हे होतं की अच्छा हा या सर्कमस्टान्सेसमध्ये कसा वागेल. ही एखादी परिस्थिती, हायपोथेटिकल परिस्थितीला विचारणार, किंवा ते विचारणार की ठीक आहे त्याच्या बायोडाटामध्ये किंवा कॉलेजमध्ये हा एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये नॉट रिलेव्हंट एक्स्ट्रा करिक्युलर, म्हणजे यांनी प्रोजेक्टमध्ये भाग घेतला आहे का, हा इनिशिएटिव्ह घेतो का, हा छोट्या लिडरशिप आहे का. कारण तो त्या रोलसाठी बघत नसतो. कंपनी कोणत्याही म्हणतो की हा घेतल्यानंतर हा पुढच्या 3 वर्षात पुढच्या रोलसाठी तयार होऊ शकेल का, असं हे बघतात. त्यामुळं ते आपण तिथं बघायला पाहिजे. असं जे आत्ता ऑलरेडी एम्प्लॉईज आहेत आणि त्यांनी काय पद्धतीने रिस्केल केलं पाहिजे, किंवा जे आता नवीन स्टुडंट्स आहेत जे एंटर करणार आहेत त्यांनी काय पद्धतीने क्रॅक केलं पाहिजे याबद्दल बोललो. पण एक तिसरा महत्त्वाचा ऑडियन्स राहतो, तो म्हणजे ज्यांनी काही कारणास्तव ब्रेक घेतलेला आहे, मे बी प्रेग्नन्सीमुळे असेल, बेबीमुळे असेल, ब्रेक घेतलेला 3-4 वर्षाच्या गॅपनंतर ते एंटर होत आहे, तर थोडासा कुठेतरी कॉन्फिडन्सची भीती असते. आता मी काय करू, कल्चर चेंज झालं आहे, स्पेशली कोविडनंतर मेजर शिफ्ट झालेलं आहे, तर त्यांनी कशा पद्धतीने एंटर केलं पाहिजे, काय प्रिपरेशन केलं पाहिजे, आणि त्यांना विचारलं जातं गॅपबद्दल तेव्हा ते कसं काउंटर केलं पाहिजे. म्हणजे माझं पर्सनल ओपिनियन आहे याच्यामध्ये की बऱ्याचदा ती गॅप जी असते ती म्हणजे मॅटर्निटी लिव्हनंतर परत येण्याची किंवा प्रेग्नन्सीनंतरची असो, की एखाद्या माणसाचा जॉब जातो काही कारणामुळे असेल, जेन्युइन राहिलं पाहिजे की मी का ब्रेक घेतला. म्हणजे बऱ्याचदा आपण ती ऑथेंटिसिटी तिथं आणली की सांगितलं की नाही माझा रोल रिडंडंट झाला होता किंवा मला कंपनीमध्ये चॅलेंजेस होते, सो आय लेफ्ट, ऑर माय रोल वॉज मेड रिडंडंट. हे थोडं पॉलिटिकली करेक्ट जर एक्झाम्पल ट्रान्सपरंटली द्यायला पाहिजे, म्हणजे करेक्ट, पण असं
दॅट इज वन थिंग. म्हणजे वी शुड बी व्हेरी क्लिअर आणि तिथं कव्हरअप नको करायला. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की लोक तो ब्रेक टाकत नाही एकतर किंवा हाईड करायचा प्रयत्न करतात. दुसरं जे आहे ते प्रिपरेशन महत्त्वाचं आहे की कारण जर जास्त गॅप गेला असेल तर ऑर्गनायझेशन चेंजेस, लोक चेंज होत राहतात, तिथले स्किल सेट चेंज झालेले असतात. तर मध्ये मध्ये त्या नेटवर्कमध्ये ग्रुपमध्ये बघायला पाहिजे की खरंच आता कोणते स्किल्स आहेत. बऱ्याच ऑर्गनायझेशन एनकरेज करतात वुमेन एम्प्लॉईजला की तुम्ही परत या. कारण आणि काही प्रोफेशनल ऑर्गनायझेशन्स आर क्रिएटिंग सपोर्ट ग्रुप फॉर देम की तुम्ही या. आता टाटा वगैरे सारख्या कंपन्या आहे किंवा मल्टीनॅशनल कंपन्यामध्ये बऱ्यापैकी लिव्ह एक्सटेंड करून देतात ऑल दिस थिंग्स. पण दे एनकरेज. ते अशा वेळेस त्या कॅन्डिडेटने ते रेसिप्रोकेट करायला पाहिजे की खरंच ऑर्गनायझेशनची काय गरज आहे आणि मी कुठे रिलेव्हंट होऊ शकेल. थर्ड थिंग इज मार्केटमधला अप्रोच. म्हणजे देअर आर वेबसाईट्स अशा या कॅन्डिडेटसाठी वेबसाईट्स आहेत, जॉब पोर्टल्स आहेत, लिंक्डइनचं हे आहे. आणि ह्या ब्रेकचा उपयोग कसा करून घेतला हे बऱ्याचदा विचारलं जातं इंटरव्ह्यूमध्ये. म्हणजे जर मेल कॅन्डिडेट असेल तर मग ठीक आहे तू काय केलं. सो यू शुड बी एबल टू कम्युनिकेट की मी हे स्किल नवीन काहीतरी ॲड केलं आहे माझ्या काही एखादा एक्स्ट्रा करिक्युलम हे केलं आहे, नवीन व्हेंचर ट्राय केलं, स्टार्टअप ट्राय केलं, आय फेल, नॉट रॉंग. म्हणजे काहीच सांगायचं ते हे नाही आहे. आणि उलट कंपनी विल रिकग्नाइज अच्छा याने प्रयत्न केला आहे. स्टार्टअप सुरू करणं म्हणजे काही बिझनेस सुरू करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. अँड डेफिनेटली हे तर असे चान्सेस मी स्वतः दिलेले आहेत लोकांना. त्यामुळं तो जो ब्रेक आहे तो जस्टिफाय करता आला तर आता बऱ्यापैकी माइंडसेट इंडस्ट्रीमध्ये सुद्धा चेंज व्हायला लागला की दे गिव्ह द अपॉर्च्युनिटी प्रोव्हायडेड यू आर फिट इन देअर रोल, प्रोव्हायडेड यू आर गुड कॅन्डिडेट. म्हणजे ते सुद्धा कॅन्डिडेटसोबत कम्पेअर करतात आणि प्रोव्हायडेड विथ युअर कॉस्ट. बऱ्याचदा आपण काय म्हणतो की CTC माझी ही होती आता मी कसं घेऊ. पण अपॉर्च्युनिटी आहे ना, कारण मार्केटमध्ये ऑलरेडी यंग जनरेशन आलेलं आहे. म्हणजे हे MPSC UPSC सारखं आहे, परीक्षा देत राहायचं आणि वय निघून जातं आणि मग मार्केटमध्ये नवीन मुलं त्यांना जॉब मिळत नाही. कुठंतरी तो ब्रेक घ्यायला पाहिजे की म्हणजे थांबायला पाहिजे की मी कधी थांबायचं आहे म्हणजे याच्यामध्ये. त्यामुळे CTCबद्दल पण असं आहे की जर आपण म्हटलं की मी ब्रेक घेतला आहे 3 वर्षाचा आणि मला माझी आधीची CTC एवढीच पाहिजे, तू वी नीड टू बी फ्लेक्झिबल टू दॅट, अबाउट लोकेशन, अबाउट CTC, अबाउट दॅट. तर असेल तर अपॉर्च्युनिटी खूप आहे. आणि आता दुसरा एक ऑप्शन त्याच्यामध्ये हा शब्द तुम्ही ऐकला असेल गिग इकॉनॉमी ज्याला म्हणतो आपण. म्हणजे ब्ल्यू कॉलरमध्ये तर ती आहे झोमॅटो, स्विगी वगैरे. पण व्हाईट कॉलरमध्ये सुद्धा तुम्हाला एका कंपनीसोबत नाही तर 10 कंपन्यांसोबत काम करण्याची अपॉर्च्युनिटी आहे, फ्लेक्झिबिलिटी. यू कॅन यूज दॅट अपॉर्च्युनिटी. म्हणजे काही कंपन्यांना प्रोजेक्ट बेस हेडकाउंट पाहिजे असतो, काही कंपन्यांना लायबिलिटी नको असते म्हणून म्हणतात की ठीक आहे 6 महिन्यासाठी आमच्याकडे काम. तर ह्या अपॉर्च्युनिटीज मिळत गेल्यानंतर मग तुम्हाला म्हणतो की अरे मला जॉबची गरज नाही, मी आता असंच फ्रीलान्सिंग सुरू करतो. असे पण एक्झाम्पल्स आहेत. तर यू हॅव टू आयडेंटिफाय दॅट थिंग की काय नेमकं आपल्याला गरज आहे, माझं स्किल सेट काय आहे, माझा ब्रेक जो आहे तो जस्टिफायबल आहे का आणि ऑर्गनायझेशनची रिक्वायरमेंट आहे का. हे खूप महत्त्वाचं आहे. कारण ब्रेक घेतल्यानंतर आपण तयारी करून परत चाललोय का नाही. तर ज्या पॉईंटला मी सोडलंय त्या पॉईंटला मी जर परत जाणं एक्सपेक्ट करत असेल स्वतः मेंटली सुद्धा आणि त्या पॉईंटला जात असेल तर नॉट नेसेसरली कंपनी आणि आजूबाजूची लोक तेवढी ऑब्झॉर्बंट असतील. 3 वर्ष तिथंच थांबलेलं नाही ना ऑर्गनायझेशन पुढे गेलेले. आणि सर आता जे CTC बद्दल बोललं ते खूप महत्त्वाचं आहे. कारण मी बऱ्याचदा मित्रमैत्रिणींमध्ये बघतो की अरे मी आधी 14चं पॅकेज होतं, आता मी तेव्हा 29चं होतो, आता 32चं झालं आणि परत आता कसं मी 10वर चालू करू. अरे पण दादा हे चेंज झालंय ना सगळं. आणि चांगल्या ऑर्गनायझेशन त्याला ते पॅकेज देतील पण नाही असं नाही. पण तो एक फॅक्टर नको की कारण मग ती अपॉर्च्युनिटी आली ना, ती अपॉर्च्युनिटी राईट अपॉर्च्युनिटी आली तर कदाचित ऑर्गनायझेशनमध्ये मॅनेजर म्हणेल जॉईन झाला, ॲटिट्यूड चांगला आहे, आपण त्याला त्या घेऊन जाऊया. म्हणजे आता प्रोफेशनल ऑर्गनायझेशनमध्ये त्यांची कॉम्पेन्सेशन फिलॉसॉफी असते, त्यांचं ठरलेलं असतं काय रेंज द्यायला पाहिजे वगैरे. म्हणजे अशा पद्धतीनं आजकाल एम्प्लॉईचं बऱ्यापैकी काळजी घेतात प्रोफेशनल ऑर्गनायझेशन्स. तर काय हरकत आहे थोडंसं फ्लेक्झिबिलिटी दाखवली त्याच्यामध्ये. तर लोकेशनची फ्लेक्झिबिलिटी, CTCची फ्लेक्झिबिलिटी. राईट. आणि सर रेझ्युमेबद्दल मगाशी बोललात आणि आता ह्याच्यात पण तुम्ही म्हणालात की तुम्ही मेन्शन केलं पाहिजे गॅप. आणि आता आपण आधी पण बोलत होतो की हजार रेझ्युमेज आलेले असतात आणि त्यांच्याकडे शक्य नाही 1000 रेझ्युमेज मॅन्युअली चेक करणं. ते काय बाबा टेक्नॉलॉजी वापरून किंवा बेसिक ट्रॅकर वापरून ते त्यातनं शॉर्टलिस्ट करणार 20 आणि ते बघणार. सो मी रेझ्युमे प्रिपेअर करताना काय पद्धतीने काय गोष्टींचा विचार केला पाहिजे. मी प्रत्येक जॉबसाठी कस्टमाइज रेझ्युमे केला पाहिजे, काय केलं पाहिजे, किती फेकलं पाहिजे. कारण असं म्हणतात ना भरभरून लिहा किंवा नाही आता फक्त एका पेजमध्येच रेझ्युमे टाका. 2 टोकाच्या फिलॉसॉफी ऐकायला मिळतात.
रेझ्युमे 1 ते 2 पेज इनफ. काही लोकांचे खूप असतात. हो. त्याच्यामध्ये बऱ्याचदा काय असतं की ते टेक्नॉलॉजी ज्याला ATS म्हणतात ना, रेझ्युमे स्क्रीनिंग नावाचे जे आर्टिफिशियल अल्गोरिदम ते वापरतात, त्यातले काही पर्टिक्युलर शब्द असतात. तर प्रत्येक जॉब म्हणजे आपण ते एफर्ट्स घ्यायला पाहिजे, तो जॉब वाचायला पाहिजे, जॉब प्रोफाईल. बऱ्याचदा कॅन्डिडेट ते वाचतच नाही काय लिहिलेलं आहे म्हणून. आणि त्या जॉब प्रोफाईलप्रमाणे तो बरोबर त्यातले काही शब्द आपल्या रेझ्युमे येतील ते बघायचं. थोडक्यात काय कस्टमाइज करायचा तो रोल. व्हेरी कारण काय आहे, ती जी सिस्टीम आहे तो शब्दाप्रमाणे तो हे करून येतं आणि त्यातून तुमचं रेझ्युमे लिंक्डइनमध्ये एक चांगलं फीचर आहे की ते एखाद्या जॉब पोस्टिंगला तुम्ही आलं, तिथं अप्लाय केलं, तर ते तुमचं तिथं गेलात येतं तर तुमचे किती स्किल त्याच्याशी Relevant आहेत. 9 out of 10, 5 out असं ते तिथं. मग ते जायचं, क्लिक करायचं, ते प्रीमियम अकाउंट आहे, तिथं गेल्यानंतर कळतं की अच्छा हे शब्द नाही, ते शब्द टाकायचे रेझ्युमेमध्ये. हो. थोडा टेक्नॉलॉजीचा वापर असा आपण पण करून घ्यायचा. व्हेरी इम्पॉर्टंट. सिम्पल ट्रिक पण हां, आता दुसरी बरेच लोक म्हणतात की आम्हाला कॉल येत नाही, हे नाही होत वगैरे. म्हणजे फ्रेशर्स आणि म्हणजे ज्याचा एक्सपिरियन्स आपण म्हणूया की 5 ते 8 वर्षाच्या कमी आहे, म्हणजे प्रत्येक ॲक्टिव्ह राहणं महत्त्वाचं आहे जॉब मार्केटमध्ये. सो एक सिम्पल ट्रिक आहे की ह्या जॉब पोर्टल्सवर तुम्ही डेली लॉग इन केलं किंवा एखादा शब्द जरी अपडेट केला, तर जेव्हा रिक्रुटर ते सर्च करतात तेव्हा तुमचं जे नवीन लॉग इन केलेल्या लोकांचं टॉपला येतं नाव. मग तो खाली जाणार नाही ना, तो पहिल्या याच्यात आला तर देन यू आर व्हिजिबल देअर वगैरे. प्रोफाईल वॉज ऍक्टिव्ह. हां, ॲक्टिव्ह. कारण Naukri.comचं उदाहरण बघितलं, मॉन्स्टर आहे, टाइम्स शाईन आहे, लिंक्डइन आहे. जे तुम्ही जर रेग्युलर ॲक्टिव्ह असाल तिथं, म्हणजे डेली लॉग इन जरी ठेवलं तरी ते, किंवा एखादं काही क्लिक करून बघितलं तर जे ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत त्यांचा वर जातो. म्हणजे ज्यांनी बघितलंच नाही, 2 जॉब बघतोय पण Naukri.comवर गेलाच नाही, तर त्याचं नाही होणार. हे स्पेसिफिकली ज्युनियर रोलसाठी, म्हणजे मी म्हणतो की ज्यांचा 5 ते 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे वगैरे, फ्रेशर्स वगैरे, त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. सिनियर रोलसाठी ऑफकोर्स देर आर डिफरंट मेथड्स. आणि बरोबर. अजून एक म्हणजे असे काही सिली मिस्टेक्स इंटरव्ह्यूला येताना मुलं मुली करतात. कारण तुम्ही असंख्य इंटरव्ह्यूज पाहिले असतील की जे हे रिपीटेडली हे होतंच अशा काय हा बावळटपणा टाळावा. हा, म्हणजे अगदी किरकोळ काही असू शकतील. म्हणजे काय सिली मिस्टेक्स आहेत की हे बघितलं की जे रेड फ्लॅग्स आहेत. काही मी बघितलं येतात काही कॅन्डिडेट. आता अनफॉर्च्युनेटली काय आलं आहे, काही मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट, म्हणजे स्पेसिफिकली MBSचा प्रॉब्लेम येतो की दे आर बिकमिंग अ ग्रूमिंग इन्स्टिट्यूट रादर दॅन. आणि त्यांना कॉलेजमध्ये जे लेक्चर वगैरे घ्यायला येतात काही लोक, ते त्यांचं माइंड थोडंफार म्हणजे काहीतरी वेगळीच माहिती देतात. त्यामुळं काही कॅन्डिडेट एकदम असं स्टोरी टेलिंग करायचा प्रयत्न करतात की, आणि ते कळतं की हा फेक, म्हणजे याला कोणीतरी ट्रेन केलेलं आहे. पोपटपंची म्हणजे तो काहीतरी स्वतःची माहिती सांगणार, काहीतरी त्याच्यात फनी शब्द म्हणजे ॲनॉलॉजी टाकणार, हे टाकणार वगैरे. मग त्याला म्हणतात अरे सिम्पल सांग ना काय आहे ते, हे एवढं कशाला काय. पण त्याला कोणत्या तरी ट्रेनरने सांगितलं असतं की तुम्ही एंगेज करण्यासाठी स्टोरी टेलिंग हे करा वगैरे. परफॉर्म करतात. हां, कुठं वापरायचं ते बघायला पाहिजे ना की. आणि कळतं की अरे मग मला माहिती आहे त्या इन्स्टिट्यूट कोणत्या. अच्छा, तू इथून केलं आहे काय. कळतंय तिथं ते असं. तर ही एक कॉमन मिस्टेक. दुसरं मिस्टेक असं आहे की यांना ट्रेन करणार आहे, म्हणजे त्यांना म्हणतात की तुम्ही बऱ्याचदा इंटरव्ह्यूच्या आधी फ्रेशरसाठी ग्रुप डिस्कशन्स वगैरे असतात. त्या ग्रुप डिस्कशनमध्ये आपण जास्त बोललं तर आपलं सिलेक्ट होणार असं त्यांचं असतं. अरे नाही, ते ग्रुप डिस्कशन फक्त 5-10 मिनटासाठी, 15 मिनटासाठी मॅक्झिमम असेल. तिथं फक्त बोलणं नाही, तर लोकांना अपॉर्च्युनिटी पण द्यावी लागते बोलायची की तुम्ही देताय का. बरेचसे मुलं स्वतःच बोलत राहतात, किंवा इंटरव्ह्यूच्या वेळेस काहीतरी प्रश्न विचारल्यानंतर काहीतरी मध्ये गॅप घेणं. काहीतरी मला परवा कोणीतरी सांगत होतं की काहीतरी एक मुलगी इंटरव्ह्यूला आली आणि त्या इंटरव्ह्यूलाच बोलू दिलं नाही. म्हणजे 45 मिनिट्स शी वॉज स्पीकिंग. मला गॅप न द्या की मी प्रश्न विचारला 45 किती, व्हॉट्स इट इट, तिने काय केलं, ऑर्गनायझेशनमध्ये काय, त्या कॅन्डिडेटने सर्व काही सांगितलं. शी वॉज ट्राईंग टू दिलं. म्हणजे की मी विचारूच शकलो नाही काही. असं कॅन्डिडेट कसे सिलेक्ट होणार ना. तर थोडंसं कसं आहे, याचं सायकॉलॉजी थोडी समजून घ्यायला पाहिजे इंटरव्ह्यूवरची, की काय त्याला कोणती माहिती आवश्यक आहे काय. आणि मुद्देसूद बोलणं केव्हाही, आपल्या भाषेत म्हणतात ना की मितभाषी, मुद्देसूद आणि मितभाषी राहणं इंटरव्ह्यूच्या वेळेस केव्हाही चांगलं. आणि खूप जास्त न बोलणं. बऱ्याचदा
कॉन्फिडंट व्हर्सेस ॲरोगन्स, म्हणजे कॉन्फिडंट दाखवायच्या नादामध्ये मगाशी आपण बोललो की ते ॲरोगन्स दाखवायचा प्रयत्न करतात, किंवा असर्टिव्ह मधला फरक आणि ॲग्रेसिव्हमधला फरक कळत नाही. म्हणजे काही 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 जणांनी नाही, सेल्समध्ये आहे ना, सेल्समध्ये यू शुड बी ॲग्रेसिव्ह असं कोणीतरी त्यांना सांगितलेलं असतं. पण जर तुम्ही कस्टमरशी ॲग्रेसिव्हली बोललं तर तो घेणार का तुमचे प्रोडक्ट करत? इट इज असर्टिव्ह. यू आर कूल, यू आर काम, बट यू आर पुटिंग युअर पॉईंट. इट इज असर्टिव्हनेस. ॲग्रेसिव्हनेस म्हणजे एकदम हे होतं, पण अनफॉर्च्युनेटली तो शब्द ते पकडतात आणि तसं ते ट्रीट करायचा, ॲक्ट करण्याचा प्रयत्न करतात इंटरव्ह्यूमध्ये. सर ॲग्रेसिव्हच्याच बरोबर काही बऱ्याच जण असं म्हणतात ना की मी इंट्रोवर्ट आहे, मला इंटरव्ह्यूला गेल्यावरती फार बोलताच येत नाही, मग त्याचाही फरक पडतो का? पडू शकतो, पण प्रॅक्टिसने ते होतं. म्हणजे इंट्रोवर्ट जर आहे ना, उलट इंट्रोवर्ट व्यक्ती जे काही प्रश्नाची उत्तर देतो तो सेल्फ रिफ्लेक्ट करून चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. वा. कारण एक्स्ट्रोवर्ट कसं असतो की इकडे तिकडे असं 100 त्याच्या माइंडमध्ये चालू असतो. त्याला रिलेशनशिप बिल्ड, त्या मॅनेजरचं म्हणजे तो काहीतरी जास्त बोलायच्या प्रयत्नामध्ये खूप इन्फॉर्मेशन कलेक्ट करायचा प्रयत्न करतो, रिलेशनशिप बिल्ड करायचा प्रयत्न करतो, फ्रेंडशिप करायचा प्रयत्न करतो. इंट्रोवर्ट काय असतो की तो इंट्रोवर्ट म्हणजे इज नॉट म्हणजे इनफॅक्ट मी म्हणेल की तो रिअलाईज करायचा प्रयत्न करतो. त्याला अपॉर्च्युनिटी द्यायला पाहिजे. आणि बऱ्याच इंटरव्ह्यूअरचं पण काम असतं, म्हणजे माझा मेसेज हा इंटरव्ह्यूला पण असतो की अरे तुम्ही 15 मिनटं 20 मिनटं किंवा अर्ध्या तासाच्या याच्यावर तुम्ही डिसिजन नाही घेऊ शकत. त्यामुळे इंटरव्ह्यूअरचं स्किल आहे की तुम्ही त्याच्याकडून कसं बोलणं काढून घेता. इट इज अ 2 वे. पण इंट्रोवर्टनी काय असा फरक पडत नाही एखाद्या रोलसाठी. आणि हाही थोडा गैरसमज म्हणजे बऱ्याचशा मॅनेजर किंवा इंटरव्ह्यूच्या माइंडमध्ये असतो की हा इंट्रोवर्ट आहे, सेल्समध्ये सक्सेसफुल होणार नाही. हू आर यू टू डिसाईड दिस? म्हणजे कित्येक इंट्रोवर्ट असणारे सेल्स पर्सन चांगले सक्सेसफुल झालेले आहेत. किंवा म्हणजे असं नाही आहे, कारण हळूहळू इंट्रोवर्ट असणारी माणसं शिकतात. आणि ते इंट्रोवर्ट म्हणजे बोलणं असं नाही आहे. इंट्रोवर्ट म्हणजे काय की इंट्रोवर्ट लाईक टू स्पेंड देअर टाईम विदिन देमसेल्फ इन सिलेक्टेड पीपल. जोपर्यंत त्यांना कॉन्फिडंट येत नाही तोपर्यंत ते लोकांशी जेल होत नाहीत. बट दे रीड, दे रिफ्लेक्ट, दे रिअलाइज. पण जर प्रोफेशनची गरज म्हणून ते इंटरॅक्ट करत असतील तर दे डू दॅट. जे रिक्वायर्ड आहे ते करतात, पण इट डझंट मॅटर. म्हणजे तो एक म्हणजे आपला अनफॉर्च्युनेटली तो एक मोठा हे करायला पाहिजे. सर बऱ्याचदा ना एस्पेशली IT आणि फायनान्समधल्या जॉबमध्ये असं होतं की तुम्ही 10 वर्ष एका एस्पेशली खूप निश डोमेनमध्ये काम करता आणि अचानक ते इधर ते ती लँग्वेज असेल किंवा ते सॉफ्टवेअर असेल किंवा तो डिपार्टमेंट असेल तेच रिलेव्हन्सी त्याची निघून जाते आणि अचानक मग तुम्हाला दुसऱ्या डिपार्टमेंटला शिफ्ट व्हावं लागतं आणि त्यामुळे तुझा एक्सपिरियन्स इज नल फॉर अस. मला काहीच उपयोगाचा नाही. तो आता 5 वर्ष जुन्या सॅलरीवरती जॉईन हो. मग त्या लोकांनी काय केलं पाहिजे किंवा त्यांनी कधी रिअलाईज म्हणजे त्यांनी कसं लक्ष ठेवलं पाहिजे की बाबा मी बाहेर न फेकला जातो आहे. रिलेव्हंट राहायला पाहिजे मार्केटमध्ये. म्हणजे शेवटी कसं आहे, मगाशी आपण बोललो सिच्युएशन सेन्सिंग, तर थोडीशी माहिती काढायला पाहिजे की ऑर्गनायझेशनची खरंच. आता समजा आपण फायनान्सचं उदाहरण घेतलं. फायनान्समध्ये 4-5 फंक्शन असतील. म्हणजे आपण फायनान्स कंट्रोलिंग, बिझनेस कंट्रोलिंग आहे, रिपोर्टिंग आहे, अकाउंटिंग आहे, किंवा लिगल किंवा ट्रेझरी वगैरे असे असतील. समजा मी ट्रेझरीत करत बसलो आणि त्या ऑर्गनायझेशनने ते फंक्शन आउटसोर्स केलं फॉर एक्झाम्पल, तर प्रॉब्लेम आहे. पण त्या ऑर्गनायझेशनमध्ये कदाचित माझा जॉब राहू शकणार नाही, पण आउटसोर्स कंपनीमध्ये कदाचित. म्हणजे आता मी बऱ्याचशा ग्लोबल कंपन्यांचे ग्लोबल इनहाऊस सेंटर्स पुणे, बँगलोर, इंडियामध्ये आहेत. कारण कॉस्ट पॉईंट ऑफ व्ह्यू ते काय करतात की फायनान्स आणि IT, त्याच्यानंतर इनडायरेक्ट सोर्सिंग आणि HR याचे जे बॅक ऑफिसचे काम आहे ते इंडियातून चालतात आणि त्याच्यासाठी ते लोक हायर करतात. म्हणजे आता परिस्थिती कदाचित अशी असू शकेल की मी माझ्या कंपनीसाठी काम करणार नाही, दुसऱ्या कंपनीसाठी काम करेल, आउटसोर्स कंपनीसाठी, आणि दे विल वर्क फ्रॉम देअर. म्हणजे तर आपण जॉब कुठं करतो ते महत्त्वाचं आता राहणारच नाही. आपण जॉब कोणासाठी करतो दॅट इज मोर. हा एक मुद्दा आला की वी हॅव टू आयडेंटिफाय की अच्छा हे माझ्या कंपनीसाठी रिलेव्हंट स्किल नाही आहे, पण सम ऑर्गनायझेशन मे बी देअर हू आर सर्व्हिसिंग दोज ऑर्गनायझेशन. हा एक. आणि दुसरा, वेळोवेळी नवनवीन स्किल. म्हणजे जर मी म्हणालो की एक कोर असतो आपला निश, काहीतरी जनरल ठेवायला पाहिजे. म्हणजे सर्जन जे आपण म्हणतो एक्सपर्टीज, ते चांगलं पण आहे, पण लाँग टर्मच्या दृष्टीनं कितपत चांगलं आहे, टेक्नॉलॉजी पॉईंट ऑफ व्ह्यू ते बघायला पाहिजे. तिसरा मुद्दा हा लक्षात घ्यायला पाहिजे की भारतामध्ये हे आपण म्हणतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीचं खूप हे होणार आहे, पण आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती
आणि त्या टेक्नॉलॉजीवर असणारा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट. म्हणजे रोबोज आले बऱ्याच ऑर्गनायझेशनमध्ये, पण अजूनही इंडियामध्ये आपण ऑटोमेटेड मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री 4 एका स्टेजपर्यंत म्हणतो, पण त्यांनी फुल्ली ऑटोमेटेड केली का? तर नाही, कारण त्याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट तेवढा नाही आहे. एवढी महागडी टेक्नॉलॉजी आपण, तर कदाचित अजून पुढचे 5-6 वर्ष हे होतील. तर तो एक समजून घ्यायला पाहिजे की आपण कुठपर्यंत त्या गोष्टीपर्यंत करायचं, काय स्किल्स शिकायचं, आणि ही टेक्नॉलॉजी खरंच उद्या येणार आहे की अजून 2-3 वर्ष ब्रिदिंग स्पेस आहे. मग त्या ब्रिदिंग स्पेसमध्ये लर्निंग पॉसिबल आहे ना. त्यामुळे फ्युचरचा अंदाज घेऊन प्रिपेअर करणं याला काही पर्याय नाही. आणि मग असे म्हणाल तसं हवं तर हिट घेऊन चालू करा दुसरीकडे. थँक्यू सो मच. म्हणजे खूपच एकतर पसरलेला विषय आहे तो, आम्ही जितका कव्हर करता येईल तेवढा प्रयत्न केला तो कव्हर करण्याचा. तर थँक्यू सो मच तुम्ही आलात. आणि जे कोणी जॉब करणारे आहेत किंवा नवीन जॉब करणारे आहेत, जॉबसाठी अप्लाय करतात, त्या लोकांना एक बेसिक दिशा तरी मिळेल मला वाटतं या कॉन्व्हर्सेशन नंतर, की काय पद्धतीने अप्रोच ठेवला पाहिजे. कारण हे तर खूप क्लिअर आहे की इतक्या झपाट्याने गोष्टी बदलत आहेत, आपण स्वतःला अपडेट नाही केलं तर वेळोवेळी, आणि अपडेट करण्यासाठी ते डोळे उघडे नाही ठेवले तर पंचायत होऊ शकते आपली. ॲब्सोल्युटली. खूप खूप धन्यवाद सर. थँक्यू. इथं बोलवल्याबद्दल अत्यंत आभारी आहे. येस, मला नक्की आशा आहे की यातून काहीतरी लोकांना फायदा होईल, आणि तुमचं दोघांचं आभार. धन्यवाद. थँक्यू. सरांनी लिहिलेली पुस्तकं जर वाचायची असतील तर त्यासाठीची लिंक खाली दिलेली आहे. तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जवळपास 70% लोक जे व्हिडिओज बघतात ते सबस्क्राईब नाही करत, आणि हे परत आम्ही सांगणार आहोत जोपर्यंत ती 70% लोक सबस्क्राईब नाही करत. तर प्लीज जा सबस्क्राईब करा. घरातले सगळे फोन चेक करा कुठे सबस्क्राईब नाही आहे, आणि सबस्क्राईब करा आता. धन्यवाद. धन्यवाद. लो बसावा.